नंबर 6 नोट डाउन केलाय मी, ते रीड करूया आपण. मिस्टर कसम runs a small business of making earthen pots. He makes certain number of pots on daily basis. म्हणजे काही डेली बेसिस वरती काही नंबर ऑफ पॉट्स तो बनवत असेल. डेली earthen pots बनवण्याचा त्याचा बिझनेस आहे. प्रोडक्शन कॉस्ट ऑफ ईच पॉट म्हणजे कितीला बनवून तयार होतो त्याला प्रोडक्शन कॉस्ट म्हणतो आपण. विकलं कितीला जातं ते वेगळं आहे, बनवून कितीला तयार होतं त्याला आपण काय म्हणतो, प्रोडक्शन कॉस्ट म्हणतो. सो प्रोडक्शन कॉस्ट ऑफ ईच पॉट, त्याला किती खर्च येतो त्याच्यावर, त्याला प्रोडक्शन कॉस्ट म्हणायचं. प्रोडक्शन कॉस्ट ऑफ ईच पॉट इज ₹40 मोर दॅन 10 टाइम्स टोटल नंबर ऑफ पॉट्स ही मेक्स इन वन डे. बघा क्वेश्चनचा हा जो पार्ट आहे ना, तोच पार्ट ऍक्च्युअली आपली कंडिशन आहे. मी स्क्वेअर ब्रॅकेट मध्ये लिहिलाय तो पार्ट. बघा काय पार्ट आहे तो, प्रोडक्शन कॉस्ट ऑफ ईच पॉट इज ₹40 मोर दॅन 10 टाइम्स टोटल नंबर ऑफ पॉट्स ही मेक्स इन वन डे. आता दिवसभरात तो त्याचा प्रोडक्शन कॉस्ट टोटल किती आहे बघा, दिवसभराचा, एका पॉटचा नाही, टोटल दिला इथे. इफ प्रोडक्शन कॉस्ट ऑफ ऑल पॉट्स पर डे इज ₹600, then find production cost of one pot and number of pots he makes per day. सो आपल्याला दिलं काय गेलंय तर मिस्टर कसम नावाचा एक इसम आहे जो काय करतोय, बिझनेस करतोय अर्धन पॉट्सचा मॅन्युफॅक्चरिंगचा. तो डेली बेसिसवर काही एक ठराविक क्वांटिटी अर्धन पॉट्सची मॅन्युफॅक्चर करतोय. त्याचा प्रोडक्शन कॉस्ट काढायचा आहे आपल्याला एका पॉटचा. ओके, आणि दिवसभरात तो किती पॉट्स तसे मॅन्युफॅक्चर करतो विचारलेलं आहे. आणि दिलं काय आहे तर रिलेशन दिलंय प्रोडक्शन कॉस्ट ऑफ वन पॉट आणि दिवसभरात किती पॉट्स बनवतो या दोघांमधलं रिलेशन बी दिलेलं आहे आपल्याला. त्यालाच आपली कंडिशन घ्यायची. आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट दिली आहे की एका दिवसात टोटल त्याचा प्रोडक्शन खर्च ₹600 आहे. आता मला सांगा, हा दिवसभराचा ₹600 खर्च आहे, हा काय एका पॉटचा आहे का, नाही. आपण काय म्हणूया, एका पॉटचा खर्च X असो, एका पॉटचा खर्च किती असो, X असो म्हणतो. हा टोटल नंबर ऑफ पॉट्सचा खर्च दिला इथे. ओके, सो मी काय म्हणतोय, फाइंड प्रोडक्शन कॉस्ट ऑफ वन पॉट म्हटलं ना, सो त्यालाच आपण X म्हणूया. सो लेट द प्रोडक्शन कॉस्ट ऑफ वन पॉट बी ₹X, म्हणजे एक पॉट बनवायला ₹X एवढा खर्च येतो असं आपण कन्सिडर केलेलं आहे. आता मला सांगा टोटल खर्च किती येतो दिवसभराचा, ₹600. टोटल खर्च ₹600 येतो आणि एका पॉटला X रुपीज लागतात. म्हणजे 600 म्हणजे 600 डिवाइड बाय X हे नंबर ऑफ पॉट्स असणार ना. म्हणजे बघा आपण नंबर घेऊन डिसाइड करूया कसं ते बरोबर आहे. सपोज एका पॉटला खर्च ₹10 येतोय आणि टोटल ₹600चा खर्च दिवसभराचा होतोय. एका पॉटला खर्च किती येतोय, ₹10. टोटल ₹600चा खर्च सर्व पॉट्सना मिळून होतोय दिवसभराचा. टोटल प्रोडक्शन कॉस्ट दिलाय बघा पर डे. म्हटल्यावर 600 टोटल खर्च होतोय आणि 10 एकाला येतोय. याचा अर्थ किती पॉट्स बनले दिवसाचे, 60. किती पॉट्स बनले दिवसाचे, 60. कसे आले 60, 600 टोटल प्रोडक्शन कॉस्ट डिवाइड बाय प्रोडक्शन कॉस्ट ऑफ वन अर्धन पॉट इज नथिंग बट नंबर ऑफ पॉट्स मेड पर डे. आता इथं 10 मी एक्झाम्पल साठी घेतलंय, आपल्याला 10च्या ऐवजी काय इथं X आहे. मग मला सांगा एका अर्धन पॉटचा खर्च X रुपीज आहे, दिवसभरात ₹600 एवढा खर्च आलाय, म्हटल्यावर किती अर्धन पॉट्स तयार झाले, 600 डिवाइडेड बाय X. 600 डिवाइडेड बाय X. आणि यासाठी मी एक्झाम्पल घेतलंय, जर एका अर्धन पॉटला ₹10 एवढा खर्च येत असेल, दिवसभरात त्याने प्रोडक्शन कॉस्ट ₹600 एवढी खर्च केली असेल, तर याचा अर्थ त्याने किती अर्धन पॉट्स तयार केले, 600 डिवाइड बाय 10 म्हणजे 600 डिवाइड बाय 10 म्हणजेच किती खर्च केला त्याने, किती पॉट्स तयार झाले, 60 पॉट्स तयार झाले टोटल. समजलं. सो या लॉजिक अनुसार द नंबर ऑफ पॉट्स मेड इन वन डे किंवा मेड पर डे म्हणून आपण प्रत्येक दिवशी ते पॉट्स किती बनवतोय तो, टोटल ₹600 प्रोडक्शन कॉस्ट आहे आणि एका पॉटची किंमत X आहे. सो 600 डिवाइडेड बाय X आर द नंबर ऑफ पॉट्स. याला युनिट द्यायची गरज नाही कारण नंबर ऑफ पॉट्स आहेत, ते काउंटिंग आहे की एवढे पॉट्स 600 अपॉन X एवढे पॉट्स तो डेली बेसिसला बनवतोय. का डेली बेसिसला एवढे बनवतोय, कारण त्याचा टोटल प्रोडक्शन कॉस्ट ₹600 आहे आणि एका पॉटला बनवायला X रुपीज लागतात. मग एका पॉटला बनवायला जर X रुपीज लागत असतील आणि टोटल
प्रोडक्शन कॉस्ट 600 असेल याचाच अर्थ दिवसभरात तू किती पॉट्स बनवतो 600 डिवाइडेड बाय x एवढे पॉट्स बनवतो. आता या दोघांमध्येच आपल्याला काहीतरी रिलेशन दिलेलं आहे बघा. प्रोडक्शन कॉस्ट ऑफ ईच पॉट इज ₹40 more than 10 times the total number of pots he makes in one day. सो या दोघांमध्ये आपल्याला काहीतरी रिलेशन दिलंय. सो फ्रॉम गिवन कंडिशन आपण ते लिहिणार आहे. काय आहे आपली गिवन कंडिशन? द प्रोडक्शन कॉस्ट ऑफ ईच पॉट म्हणजे कोण x ना x. द प्रोडक्शन कॉस्ट ऑफ ईच पॉट ज्याला आपण x म्हटलं इज म्हणजे इक्वल टू इज म्हणजे काय इक्वल टू इज म्हणजे इक्वल टू ₹40 more म्हणजे +40 ₹44 म्हणजे +40 40 ने जास्त आहे इज ₹40 more चा अर्थ काय प्लस म्हणजे 40 ने जास्त आहे x हा 40 ने जास्त आहे कोणापेक्षा 40 ने जास्त आहे 10 times total number of pots he makes in one day 10 times total number of pots he makes in one day. सो काय दिलं बघा प्रोडक्शन कॉस्ट ऑफ ईच पॉट म्हणजे x इज म्हणजे इक्वल टू 40 more म्हणजे +40 कोणापेक्षा 40 more 10 times टाइम्स म्हणजे इनटू 10 times the total number of pots he makes in one day. आणि किती पॉट्स तो बनवतो वन डे मध्ये 600 upon x. सो दिस इज द नेसेसरी कंडिशन. कशी कंडिशन लिहिली बघा x is 40 more than 10 times 600 upon x. Why? Because x is production cost of one pot, each pot is ₹40 more म्हणजे +40 कुणापेक्षा 40 more आहे 10 times म्हणजे 10 into 10 times म्हणजे 10 times काय नंबर ऑफ पॉट्स ही मेक्स इन वन डे आणि नंबर ऑफ पॉट्स ही मेक्स इन वन डे किती लेट केलेत आपण 600 upon x. सो ही आली आपली कंडिशन. आता आपण सॉल्व्ह करूया. सो कशी सॉल्व्ह होणार आहे बघा x is equal to 10 into 600 किती होईल 6000 divided by x plus 40. हे x as it is हे 10 into 600 6000 divided by x हे प्लस साइन आणि इथं काय आला 40 आला. आता x ने क्रॉस मल्टिप्लाय करूया. x ने सगळे मल्टिप्लाय करणार आहे मी x into 40 इथं काय होणार बघा x into 40 40x divided by x आणि इकडे x राहिला. सो या x ने क्रॉस मल्टिप्लाय झाला x into 40 40x इथं 40 चा डिनोमिनेटर 1 आहे सो x into 1 किती आला x आला x into 1 x. आता या x ने इकडे मल्टिप्लाय करूया. सो x into हा x काय होणार x square x into x square is equal to x into x square is equal to साइन मी 6000 plus 40x. समजलं. आता स्टँडर्ड फॉर्म मध्ये लिहायला हा +40x आणि हे +6000 इकडे आणूया कारण x स्क्वेअर पॉझिटिव्ह आहे. सो x स्क्वेअर -40x हा +40x इकडे आल्यावर -40x +6000 इकडे आल्यावर -6000 इज इक्वल टू 0. हा आपला स्टँडर्ड फॉर्म मध्ये क्वाड्रॅटिक इक्वेशन आलाय. आता आपण याचे फॅक्टर्स काढून x ची व्हॅल्यू फाइंड करणार आहे. सो वन्स अगेन मी रिपीट करतो काय केलेलं आहे बघा. तर मला प्रोडक्शन कॉस्ट एका पॉटची काढायची होती आणि दिवसभरात प्रोडक्शन करण्यासाठी होणारा खर्च जो दिलाय तो दिलाय ₹600. मी काय म्हणलो प्रोडक्शन कॉस्ट एका पॉटची ₹x असो तर टोटल पॉट्स किती मॅन्युफॅक्चर होणार सगळ्या पॉट्सचा प्रोडक्शन कॉस्ट 600 आहे दिवसाचा आणि एका पॉटचा x आहे म्हणजेच दिवसात किती पॉट्स तयार होतात 600 upon x. आता हे दिवसात तयार होणारे पॉट्स आणि एका पॉटची किंमत ह्यांच्यातलं रिलेशन आपल्याला इथं दिलेलं आहे सेकंड स्टेटमेंट मध्ये. ते रिलेशन कसं आहे प्रोडक्शन कॉस्ट ऑफ ईच पॉट म्हणजे x जो आहे इज म्हणजे इक्वल टू 40 more म्हणजे काय +40 40 रुपये जास्त आहे म्हणजे +40 कोणापेक्षा 40 रुपये जास्त आहे 10 टाइम्स म्हणजे 10 टाइम्स नंबर ऑफ पॉट्स 10 टाइम्स नंबर ऑफ पॉट्स म्हणजे 10 टाइम्स हे जे नंबर ऑफ पॉट्स आहेत 600 upon x 10 टाइम्स 600 upon x पेक्षा 40 ने जास्त आहे कोण x. ही आपली कंडिशन. सो हे आपण सॉल्व करत गेलो x इज इक्वल टू काय आला 10 into 600 6000 upon x प्लस हे साइन 40 x ने इकडे क्रॉस मल्टिप्लाय केलं x into 40 40x खाली x राहिला या x ने परत इकडे मल्टिप्लाय केलं सो x square is equal to 6000 plus 40x. आता हे दोघं इकडे घेऊन आलो स्टँडर्ड फॉर्म मध्ये लिहायला +40x चा झाला -40x आणि +6000 चा झाला -6000. आता आपण a into c फाइंड करूया आणि फॅक्टर्स काढूया. a किती आहे बघा इथे 1 आहे आणि c किती आहे -6000 आहे. सो a into c 1 into -6000 -6000 असणार. सो -6000 चे असे फॅक्टर्स मला पाडायचे आहेत की मला 40 आला पाहिजे मध्ये इथे
लक्षात घ्या, मला 6000 चे असे फॅक्टर्स पाडायचे आहेत की इथे मध्ये काय आला पाहिजे 40. सो इझिएस्ट फॅक्टर बघा 100 into 60. 100 into 60 लाईक 10 6 जा 60 असतो बरोबर. 10 into 6 म्हणजे 10 into 6 60 असतो आणि 10 - 6 4 असतो. पण मला इथं 40 हवाय. सो 6000 चे फॅक्टर बघा 100 into 60. 100 into 60 6000 आहे आणि 100 - 60 40 येणार आहे. पण मला 40 ला निगेटिव्ह साइन हवी आहे बघा इथे. 40 ला निगेटिव्ह साइन हवी आहे म्हणजे इथं 100 आणि 60 मधला मोठा जो नंबर आहे त्याला निगेटिव्ह साइन द्यायची. म्हणजे -100 into 60 -6000 आणि -100 + 60 किती येणार -40. -100 + 60 किती येणार -40. सो फॅक्टर्स भेटलेत आपण स्प्लिट करूया. -40x कॅन रिटन ॲज -100x + 60x -6000 is equal to 0. सो या -40x ला स्प्लिट केलंय. -100x + 60x हे -6000 ॲज इट इज इक्वल टू 0. x कॉमन काढूया x - 100 याच्यातून +60 कॉमन काढूया x - 100 is equal to 0. सो या पहिल्या दोघातून x कॉमन काढल्या आणि इथून प्लस साइन ही आणि 60 कॉमन काढल्या. 60 च्या टेबल मध्ये 6000 असतो. 60 कॉमन काढला तर इथे x राहील. 60 into x 60x आणि 60 into 100 किती असतो 6000. ही मायनस साइन ॲज इट इज. आता एक ब्रॅकेट जो 2 वेळा आलेला आहे तो आपण सिंगल टाइम लिहायचा आहे आणि हे x + 60 सिंगल टाइम. सो x + 60 हे बाहेरचं एकदा आणि हे x - 100 एकदा जे कॉमन 2 वेळा आलेलं आहे इक्वल्स टू काय 0. सो फॅक्टरायझेशनचं प्रिन्सिपल काय, आता दोन फॅक्टरचा प्रोडक्ट 0 आलाय याचाच अर्थ इकडे लिहितो बघा मी, याचाच अर्थ आयदर x + 60 0 आहे और x - 100 0 आहे. म्हणजेच x is equal to -60 आहे और x is equal to -100 तिकडे गेल्यावर +100 आहे. बट आपला x म्हणजे कोण होता तर x कॉस्ट होती बघा. प्रोडक्शन कॉस्ट ऑफ 1 पॉट बी ₹x म्हणलं. मग मला सांगा कॉस्ट निगेटिव्ह असेल का तर नसणार आहे बिकॉज मनी कॅनॉट बी निगेटिव्ह राईट. बट कॉस्ट कॅनॉट बी निगेटिव्ह. मग कॉस्ट निगेटिव्ह नाहीये याचा अर्थ देयरफॉर x नॉट इक्वल टू -60. म्हणजेच x इज इक्वल टू किती आला 100. दिस इज एक्सेप्टेबल व्हॅल्यू अँड वी हॅव रिजेक्टेड x इज इक्वल टू -60. x इज इक्वल टू -60 रिजेक्ट केला आणि x इज इक्वल टू 100 आपण घेतलेला आहे. आता म्हणजे x इज इक्वल टू 100 हे म्हणजेच आपलं हे प्रोडक्शन ऑफ कॉस्ट आली आहे वर्ड फॉर्मॅट मध्ये लिहायचं. दोन्ही विचारलं होतं. दिवसभरात किती पॉट्स बनतात ते पण विचारलं होतं. म्हणजे हे खालचं पण काढायचं 600/x आणि एका पॉटची किंमत किती आहे हे पण विचारलंय. बघा इथे फाइंड प्रोडक्शन कॉस्ट ऑफ 1 पॉट अँड नंबर ऑफ पॉट्स ही मेक्स पर डे. मग देयरफॉर आन्सर काय असणार आहे बघा इथेच कन्वर्ट करून लिहितो मी. Therefore, the production cost of 1 pot is x म्हटलं ना त्याला. सो किती येणार बघा ती is रुपीज. x च्या ठिकाणी काय लिहायचं 100. सो is ₹100. प्रोडक्शन कॉस्ट ऑफ 1 pot किती येणार x म्हटले ना. सो x कोण आलाय आपला 100 आलाय. सो ₹100 and the number of pots made per day is equal to 600/x. 600/x म्हणजे किती येणार 600/x आहे ना. मग x किती आहे 100. सो 600/100 म्हणजे किती येणार 6. म्हणजे दिवसाचे किती पॉट्स तयार होतात 6 आणि एका पॉटची प्रोडक्शन कॉस्ट किती आहे 100. हे आपलं फायनल आन्सर आहे. दिवसाचे पॉट्स किती तयार होतात 6 तयार होतात आणि एका पॉटची जी प्रोडक्शन कॉस्ट आहे ती किती आहे ₹100. सो दोन्ही विचारलं होतं, दोन्ही पण आपण फाइंड केलंय. द प्रोडक्शन कॉस्ट ऑफ 1 pot is ₹100 and the number of pots made per day is equal to 600/x that is equal to 600/100 म्हणजे किती आला 6. हे 2 0 कॅन्सल झाले. सो हे फॅक्टरायझेशन पाडलं मी इथं हे आन्सर आणलं आणि त्याच्यानंतर इकडे आन्सर लिहिले बघा यामध्ये फॉलो केलंय. हे वर्ड्स मध्ये दोन्ही आन्सर्स मेन्शन करायचे. सो इथं आपला आन्सर एंड होणार आहे. सो हे आपलं फायनल आन्सर आहे. इथे तुम्ही एंड करायचं. क्वेश्चन काय आहे बघा. प्रतीक takes 8 hours to travel 36 km downstream and return to the same spot. The speed of boat in still water is 12 km/h. Find the speed of water current. सो पहिल्यांदा अर्थ समजून घेऊया काय मीनिंग आहे बघा.
प्रतीक एका बोट मधून ट्रॅव्हल करतोय. तो बोट मधून ट्रॅव्हल करायला 36 किलोमीटर डाऊनस्ट्रीम म्हणजे पाण्याच्या प्रवाहाच्या बरोबर इन द डिरेक्शन ऑफ वॉटर करंट. नदीचं पाणी ज्या डिरेक्शन मध्ये चालू आहे त्या स्ट्रीमचं किंवा नदीचं, ओके, त्या डिरेक्शन मध्ये तो ट्रॅव्हल करतोय आणि तिथून पाठीमागे यायला त्या सेम स्पॉटला 36 किलोमीटर एवढं डिस्टन्स त्याने ट्रॅव्हल करतोय 8 तास मध्ये. म्हणजे सपोज या ए डिस्टन्स ए पॉइंट पासून तो स्टार्ट करतोय आणि बी पॉइंट पर्यंत जातोय, इन द डिरेक्शन जातो ना डाऊनस्ट्रीम, अँड रिटर्न टू द सेम स्पॉट, आणि परत तिथून मागे येतोय, अपस्ट्रीम येतोय ना, जाताना डाऊनस्ट्रीम जातोय, पाण्याचं डिरेक्शन या साईडला आहे, अशी इकडे पाणी वाहतंय, राईट. पाण्याच्या डिरेक्शन मध्ये बोटने ट्रॅव्हल करत करत तो बी ला पोहोचतोय आणि बी पासून परत पाण्याच्या अपोजिट डिरेक्शनला तो ए ला पोहोचतोय. आणि हे टोटल सगळं कव्हरिंग तो किती तासात करतोय? 8 तासात. आणि किती डिस्टन्स आहे हे सगळं? 36 किलोमीटर. सो काय दिलं? प्रत्येक टेक्स 8 hours टू ट्रॅव्हल 36 किलोमीटर डाऊनस्ट्रीम अँड रिटर्न टू द सेम स्पॉट. ओके, पुढे काय म्हणलं? द स्पीड ऑफ बोट इन स्टील वॉटर इज 12 किलोमीटर पर आवर. म्हणजे बोटचं स्पीड दिलेलं आहे 12 किलोमीटर पर आवर. जर या पाण्याला प्रवाह नसता, म्हणजे या पाण्याला करंट नसता, करंट इन सेन्स काय, ते मुव्हेबल पाणी आहे, जसं रिव्हर्स असतं, स्ट्रीम्स असतं, मग त्या पाण्याला जर करंटच नसता तर जे स्पीड बोटचं असतं स्टील वॉटरमध्ये, स्टील वॉटर म्हणजे जे पाणी मूव्ह करत नाही, हलणार नाहीये पाणी, स्टॅग्नंट वॉटर आहे ते, अशा पाण्यामध्ये फक्त बोटचं स्पीड 12 किलोमीटर पर आहे. पण मला सांगा, जेव्हा तो ए टू बी जातोय तेव्हा काय फक्त 12 ने जात असणार का? नाही, त्याला पाण्याचं जे स्पीड आहे ते मदत करत असणार आहे. म्हणून जेव्हा तो ए टू बी जातो म्हणजे डाऊनस्ट्रीम जातो तेव्हा हे 12 स्पीड तर आहेच, प्लस पाण्याचं स्पीड त्याला मदत करत आहे. मग त्या पाण्याचा स्पीड आपल्याला फाइंड करायचा आहे. फाइंड द स्पीड ऑफ वॉटर करंट म्हटलं. सो आपण त्या पाण्याच्या स्पीडला एक्स म्हणूया. जर पाण्याच्या स्पीडला एक्स म्हणलं तर इन द डिरेक्शन ऑफ वॉटर करंट जाताना टोटल स्पीड किती होणार? बोटचं 12 आणि पाण्याचं एक्स, सो 12 प्लस एक्स. आणि जेव्हा अपस्ट्रीम येतोय म्हणजे विरुद्ध दिशेत येतोय तेव्हा बोटचं 12 पण एक्स या डिरेक्शन मध्ये. बघा, जेव्हा दोघं खाली चालले, नदीचं पाणी पण याच डिरेक्शनला आहे आणि बोट पण याच डिरेक्शनला आहे, तर बोटचं 12 आहे आणि नदीचं एक्स आहे, सो दोघांची ऍडिशन होणार, प्लस होणार. पण जेव्हा बी पासून ए ला येतोय म्हणजे अपस्ट्रीम येतोय, अपस्ट्रीम येत असताना बोटचं स्पीड 12 आहे पण अपोज करते कुठलं स्पीड? एक्स हे स्पीड वॉटरचं अपोज करते. मग हे बोटचं स्पीड 12 आहे आणि अपोज करणारे एक्स आहे, म्हणजे नेट स्पीड किती असणार आहे? 12 मायनस एक्स. मायनस करायचं म्हणजे वर येत असताना, बी पासून ए कडे वर येत असताना अपोजिट टू द वॉटर करंट द स्पीड विल बी 12 मायनस एक्स, अँड व्हेन गोइंग डाऊनस्ट्रीम द स्पीड विल बी ऍडेड. म्हणजे हे बोटचं स्पीड तर असेलच आणि पाण्याच्या स्पीडची पण मदत भेटेल, म्हणजे दोन्ही स्पीडचं ऍडिशन होईल, म्हणजे किती होईल? 12 प्लस एक्स होईल. सो लक्षात आलं काय करणार आहे आपण? सो आपण काय म्हणूया? स्पीड ऑफ वॉटर करंट एकच अननोन आहे, त्यालाच आपण एक्स म्हणून घेऊया. लेट द स्पीड ऑफ वॉटर करंट बी x किलोमीटर पर आवर. लेट द स्पीड ऑफ वॉटर करंट बी x किलोमीटर पर आवर. स्पीडचं युनिट काय? किलोमीटर पर आवर, कारण की हे डिस्टन्स किलोमीटर मध्ये दिलंय आणि टाइम आवर्स मध्ये दिलंय. बघा, डिस्टन्स किलोमीटर मध्ये आहे 36 किलोमीटर, टाइम आवर्स मध्ये दिलाय, सो स्पीड लिहायचं किलोमीटर पर आवर. ओके, सो x किलोमीटर पर आवर हे वॉटर करंटचं स्पीड आहे आणि बोटचं स्पीड ऑलरेडी दिलंय. बघा, बोटचं स्टील वॉटर म्हणजे जेव्हा वॉटर मूव्ह करत नाहीये त्यावेळेस बोटचं स्पीड म्हणजे फक्त बोटचं स्पीड दिलंय. द स्पीड ऑफ बोट इज, लिहून घेतो मी, द स्पीड ऑफ बोट इन स्टील वॉटर, स्टील म्हणजेच कसलं वॉटर आहे? स्टॅग्नंट वॉटर आहे, इज इक्वल टू किती दिलंय? 12 किलोमीटर पर आवर. हे जे पीआर पर लिहिलंय ते पर म्हणजेच हे ऑब्लिक काढायचं, म्हणजे खाली येते, डिव्हिजन झालेलं आहे, किलोमीटर अपॉन आवर, किलोमीटर पर आवर असं लिहिलं आपण ते. ओके, सो काय काय मेन्शन केलंय बघा. जे फाइंड करायचं त्याला x किलोमीटर पर आवर म्हणून घेतलंय आणि स्पीड ऑफ बोट दिलंय त्याला 12 किलोमीटर पर आवर म्हटलंय. मग आता मला सांगा डाऊनस्ट्रीम स्पीड किती असणार आहे? डाऊनस्ट्रीम स्पीड म्हणजे खाली जात असताना, पाण्याच्या दिशेने जात असताना, वॉटर ज्या डिरेक्शन मध्ये फ्लो होत आहे त्या डिरेक्शन मध्ये जात असताना दोघांची मदत होणार. एक तर बोटचं स्पीड असणारच, प्लस कोणाची मदत होणार? पाण्याच्या
स्पीडची पण मदत होणार. म्हणजे जेव्हा बोट ही डाऊनस्ट्रीम जाते तेव्हा बोटचं स्पीड 12 तर असणारच आहे, प्लस या वॉटरचं स्पीड पण असणार म्हणजे x असणार आहे. सो 12 प्लस x किलोमीटर पर आवर विल बी द डाऊनस्ट्रीम स्पीड. डाऊनस्ट्रीम स्पीड म्हणजे when the boat is moving in the downward direction, that is in the direction of the water, in the direction of water, त्यालाच डाऊनस्ट्रीम असं म्हणायचं. आणि स्ट्रीमच्या अपोजिट डायरेक्शनला जा. स्ट्रीम म्हणजे नदी, ओढा म्हणू शकतो आपण स्ट्रीमला. सो अपस्ट्रीम म्हणजे स्ट्रीमच्या अपोजिट डायरेक्शनला, म्हणजे अपस्ट्रीम स्पीड. अपस्ट्रीम स्पीड म्हणजे स्ट्रीमच्या अपोजिट डायरेक्शनला आपण वरती येतोय. मला सांगा स्ट्रीमच्या अपोजिट डायरेक्शनला वरती येत असताना स्पीड किती असणार आहे? तर बोटचं 12 मायनस वॉटरचं x. सो हे खूप महत्वाचं आहे बघा. डाऊनस्ट्रीम स्पीड हे बोटचं आणि वॉटरच्या स्पीडची ऍडिशन असते आणि अपस्ट्रीम स्पीड हे बोटचं स्पीड मायनस वॉटरचं स्पीड असतं. समजतंय? कारण की डाऊनस्ट्रीम जाताना दोघांची मदत होतीये म्हटल्यावर ऍडिशन होतीये आणि वर येत असताना बोटच्या स्पीड मधून वॉटर करंटचं स्पीड मायनस होणार आहे कारण ते अपोजिट डायरेक्शनला आहे. दोन क्वांटिटीज जेव्हा सेम डायरेक्शनला जातात तेव्हा त्यांची ऍडिशन होती आणि दोन सेम क्वांटिटीज जेव्हा अपोजिट डायरेक्शनला जातात तेव्हा त्यांची सबट्रॅक्शन होते. लक्षात घ्यायचं. हे आपण फिजिक्स मध्ये पण शिकणार आहे. याला वेक्टर क्वांटिटीज असं म्हणू शकतो. लाईक व्हेन टू वेलॉसिटीज मूव्हिंग सेम डायरेक्शन ऍड बोथ द वेलॉसिटीज, बट व्हेन द वेलॉसिटीज आर अपोजिट टू ईच अदर देन सबट्रॅक्ट देम. ओके, सो दिस इज कॉल्ड वेक्टर ऍडिशन और वेक्टर सबट्रॅक्शन. इथं तेच यूज केलंय. स्पीड दोन्ही एका डायरेक्शन मध्ये आहे, मग त्या दोन्ही स्पीड ऍड होणार आहेत कारण की पाण्याचं स्पीड आहेच आणि बोटचं स्पीड आहे. पण वर येत असताना पाण्याचं स्पीड अपोज करतंय कोणाला? बोटला. म्हणजे बोटला मागे ढकलतंय. याचा अर्थ बोटचं स्पीड जास्त असणार आहे कोणापेक्षा? पाण्याच्या स्पीड पेक्षा. तेव्हा थोडं थोडं पुढे मूव्ह करणार आहे ते. म्हणून 12 मायनस x म्हणजे 12 मायनस x विल बी द स्पीड व्हेन इट इज मूव्हिंग अपस्ट्रीम. आता आपण पुढे बघूया काय दिलेलं आहे त्यांनी. प्रतीक टेक्स 8 hours टू ट्रॅव्हल 36 किलोमीटर डाऊनस्ट्रीम अँड रिटर्न टू द सेम स्पॉट. म्हणजे टोटल डिस्टन्स प्रतीक 36 किलोमीटर एवढं कव्हर करतोय. लक्षात आलं? आणि त्यासाठी तो किती वेळ घेतोय? 8 hours घेतोय. आता मला सांगा अपस्ट्रीम जाताना आणि डाऊनस्ट्रीम जाताना आपण डिस्टन्सेस टाइम किती लागतोय हे फाइंड करूया टोटल. मला सांगा डाऊनस्ट्रीम स्पीड जर 12 प्लस x असेल तर डाऊनस्ट्रीम जायला किती वेळ लागणार आहे? टाइम रिक्वायर्ड. टाइमचा फॉर्म्युला काय असतो तुम्हाला माहितच आहे ऑलरेडी. टाइम इज इक्वल टू काय असतो? डिस्टन्स अपॉन स्पीड. हा फॉर्म्युला बेसिक तुम्हाला माहित आहे. टाइम इज इक्वल टू डिस्टन्स अपॉन स्पीड. टाइम रिक्वायर्ड टू गो डाऊनस्ट्रीम. आता डाऊनस्ट्रीम जायला किती वेळ लागला बघा. डाऊनस्ट्रीम किती किलोमीटर गेलाय? तो 36 किलोमीटर गेलेला आहे डाऊनस्ट्रीम. ओके, सो खाली जाण्यासाठी डाऊनस्ट्रीम जाण्यासाठी डिस्टन्स ट्रॅव्हल किती आहे? 36 डिवाइडेड बाय स्पीड किती आहे डाऊनस्ट्रीम? 12 प्लस x. बघा 36 किलोमीटर हे डिस्टन्स आहे आणि स्पीड किती आहे बघा डाऊनस्ट्रीम? 12 प्लस x. काय फॉर्म्युला असतो टाइमचा? डिस्टन्स अपॉन स्पीड. मी हे कोणतं टाइम दिलंय? टाइम रिक्वायर्ड टू गो डाऊनस्ट्रीम म्हणजे A टू B. A सपोज माझा इनिशियल पोझिशन आहे, B ही फायनल पोझिशन आहे. तर A टू B जाण्यासाठी किती वेळ लागला? A टू B अंतर किती आहे? 36 किलोमीटर आहे आणि स्पीड किती आहे खाली जाताना? 12 प्लस x आहे. सो टोटल टाइम किती लागला A टू B जायला? 36 अपॉन 12 प्लस x. आता B पासून A ला येणार आहे म्हणजे कसं येणार आहे? अपस्ट्रीम. म्हणजे कसं येणार आहे? अपस्ट्रीम. सो टाइम रिक्वायर्ड टू गो अपस्ट्रीम म्हणूया. आता हे टाइम आहे राईट. सो याला आपण आवर्स म्हणायचं पुढे. हे जे एक्सप्रेशन लिहिलंय 36 अपॉन 12 प्लस x हे आवर्स आहे. कसं आलं हे 36 अपॉन 12 प्लस x? डिस्टन्स ट्रॅव्हल डाऊनस्ट्रीम इज 36 and the speed downstream is 12 plus x. So distance divided by time केलेस. ओके, आता आपण टाइम रिक्वायर्ड टू गो अपस्ट्रीम म्हणूया. म्हणजे रिटर्न येतोय बघा, रिटर्न येतोय, मागे येणार आहे. तेवढंच डिस्टन्स मागे येणार ना, जेवढा डिस्टन्स गेलाय तेवढंच. म्हणजे A टू B 36 आहे, B टू A पण 36 असणार ना. सो टाइम रिक्वायर्ड टू कम अपस्ट्रीम किंवा टू गो अपस्ट्रीम. अपस्ट्रीम यायला कम्प्लिटली म्हणजे B टू A यायला, A टू B यायला एवढा टाइम लागलाय. B टू A ला किती टाइम लागणार? आता मला सांगा B टू A यायला तेवढंच डिस्टन्स आहे म्हणजे किती? 36. पण स्पीड बदललाय कारण B टू A येतोय तेव्हा अपस्ट्रीमचं स्पीड घ्यायचं म्हणजे कुठलं स्पीड घ्यायचं? 12 मायनस x.
कुठलं स्पीड घ्यायचं 12 मायनस एक्स एवढे आर्स लागणार. समजलं? म्हणजे डाऊनस्ट्रीम जायला 36/12 प्लस एक्स आर्स लागले आणि अपस्ट्रीम यायला 36/12 मायनस एक्स आर्स लागले. का? कारण की डाऊनस्ट्रीम जायला पण तेवढंच डिस्टन्स आहे 36 किलोमीटर, अपस्ट्रीम यायला पण तेवढंच डिस्टन्स आहे 36 किलोमीटर. डाऊनस्ट्रीमचं स्पीड आहे 12 प्लस एक्स, अपस्ट्रीमचं स्पीड आहे 12 मायनस एक्स आणि फॉर्म्युला आहे टाइमचा डिस्टन्स अपॉन स्पीड. आता कंडिशन किती इझी आहे बघा. हे दोन्ही टाइम मिळून ए टू बी आणि बी टू ए किती टाइम लागतो, या दोन्ही टाइमचं ऍडिशन किती आहे बघा 8 आवर्स. या दोन्ही टाइमचं ऍडिशन किती दिलंय 8 आवर्स. इट टेक्स 8 आवर्स टू प्रतीक टू ट्रॅव्हल 36 किलोमीटर डाऊनस्ट्रीम अँड रिटर्न टू द सेम स्पॉट. म्हणजे ए टू बी जायला बी पासून ए ला यायला टोटल मिळून किती वेळ लागतो त्याला 8 तास म्हणजे 8 आवर्स लागतोय. म्हणजेच या दोन टाइमची ऍडिशन किती असणार आहे 8. सो फ्रॉम गिवन कंडिशन आपण या दोन टाइमची ऍडिशन किती घेऊया 8 आवर्स. सो काय लिहितो बघा आता इथे मी फ्रॉम गिवन कंडिशन टाइम डाउनस्ट्रीम that is 36/12 plus x and time upstream that is 36/12 minus x is equal to किती घ्यायचा 8 hours. किती घ्यायचा 8 hours because this is in hours and this is also in hours. So हे खाली जाण्यासाठी वेळ आणि हे वर येण्यासाठी वेळ आणि दोन्ही मिळून 8 तास आहे. लक्षात घ्या कधी सुद्धा इथं x + 12 किंवा x - 12 नाही लिहायचं कारण x वॉटरचं स्पीड आहे आणि 12 कोणाचं आहे बोटचं आहे. नेहमी बोटचं स्पीड जास्त असतं आणि पाण्याचं स्पीड कमी असतं. जस्ट इमॅजिन करा की तुम्ही अपस्ट्रीम येताय आणि बोटचं स्पीड कमी आहे म्हणजे बघा पाणी असं वाहत आहे आणि तुमची बोट या दिशेने इकडे येते आणि बोटचं स्पीड कमी आहे आणि पाण्याचं स्पीड जास्त आहे. तर कधीतरी बोट इकडे येऊ शकेल का सांगा मला. बोट वर पोहोचणारच नाहीये. बोटचं स्पीड नेहमी पाण्याच्या स्पीड पेक्षा जास्तच पाहिजे आहे. सो 12 शुड बी ग्रेटर दॅन एक्स. एक्स इज स्पीड ऑफ वॉटर इन माय दिस केस. इथं मी पाण्याच्या स्पीडला एक्स म्हणलंय आणि बोटचं स्पीड दिलेलं आहे लक्षात घ्या. सो 12 प्लस एक्स लिहायचं. एक्स प्लस 12 लिहिणं रॉंग आहे. 12 प्लस एक्स आणि एक्स प्लस 12 मॅथमॅटिकली सेमच आहे पण इथं तसं सेम नाही होणार. 12 मायनस एक्स आणि एक्स मायनस 12 हे नॉट इक्वल असतात. समजलं? सो इथं तुम्ही जर x + 12 घेतलं तर गडबडीत इथं x - 12 लिहाल म्हणून मी इथं पण घेताना 12 + x घेतलंय जेणेकरून तुम्ही इथं 12 - x लिहाल. इथं x - 12 लिहिला तर आन्सर चुकणार आहे. का चुकणार आहे? कारण x वॉटर करंटचं स्पीड आहे आणि 12 आहे 12 हे कोणाचं आहे बोटचं स्पीड आहे आणि बोटचं स्पीड कधी सुद्धा कमी असू शकणार नाही कोणाच्या स्पीड पेक्षा वॉटरच्या. तसं असेल तर बोट कधीच वरपर्यंत पोहोचणार नाहीये रिटर्न येऊ शकणार नाही बोट. सो लक्षात घ्या 12 - x लिहायचं कंपल्सरी. 12 - x आणि इथं 12 + x लिहायचं. आता हे सॉल्व्ह करूया आणि ह्याच्यापासून आपण इक्वेशन तयार करूया. हे कसं सॉल्व्ह करणार आहे तर क्रॉस मल्टिप्लाय करूया. त्याच्या अगोदर 36 कॉमन काढूया बघा. 36 कॉमन काढलं तर इथं 1/12 + x राहणार. ही प्लस साइन मिळेल ॲज इट इज आणि इथं राहणार 1/12 - x इज इक्वल टू इकडे काय राहिला 8. सो 36 कॉमन काढल्यावर इथं 1/12 + x इथं राहिला 1/12 - x इज इक्वल टू इथं 8 राहिला. हा 36 आपण तिकडे पण पाठवू शकतो आणि इकडे क्रॉस मल्टिप्लाय करूया. 12 - x * 1 12 - x प्लस ही प्लस साइन 12 + x * 1 12 + x. प्लस साइन मिळेल असल्यामुळे इथे पुढे ब्रॅकेट टाकायची गरज नाही. प्लसचे कुठलाही साइन्स बदलत नाही. सो 12 + x * 1 डायरेक्टली काय लिहिला 12 + x 12 - x * 1 12 - x डिवाइडेड बाय इथे खाली बघा a + b आणि a - b आहे. a 12 आहे बघा इथं पण a 12 आहे इथं पण a 12 आहे आणि b पण सेम आहे बघा इथं पण x आहे इथं पण x आहे. सो a + b आणि a - b काय असतो a² - b². पण माझा a कोण आहे 12 आहे. सो 12² - x². सो या दोघांचा प्रोडक्ट खाली किती येणार a + b * a - b म्हणजे a² - b². 12² - x² इज इक्वल टू हे 36 तिकडे पाठवतो म्हणजे 8 काय होणार 36. आता सिम्प्लिफाय करूया आपण. हे पुढे काय होणार आहे बघा सिम्प्लिफिकेशन लक्ष द्यायचं आहे. 12 - x + 12 + x न्यूमरेटरला प्रेझेंट आहे इथे बघा. त्याच्यामध्ये -x आणि +x काय होणार आहे कॅन्सल. -x + x कॅन्सल 12 + 12 24 राहील. 12 + 12 किती राहणार 12 + 12 24 -x + x कॅन्सल. खाली काय राहणार 12 चा स्क्वेअर 144 12 चा स्क्वेअर 144 -x चा स्क्वेअर x² इज इक्वल टू
इज इक्वल टू 8/36. हे दोघं पण 4 च्या टेबल मध्ये आहेत. 4 2s 8 आणि 4 9s 36. 8/36 can be written as 2/9. Why? Because 4 2s 8 आहे आणि खाली 4 9s 36. ओके, सो 2/9 केलं. आता या 2 च्या टेबल मध्ये हे 24 पण आहे बघा. 2 12s 24 असतो. ओके, सो 2 12s 24 म्हणजे इथं 1 राहणार आहे, खाली 9 राहील. 2 1s 2 इथे गेला आणि इथं 2 12s सो इथं 12 घेऊया आणि 144 मायनस एक्स स्क्वेअर ॲज इट इज. सो अजून एकदा डिव्हिजन केलं बघा. हे जे 2 आहे ते 2 1s 2 1 लिहिला इथे आणि इथं 2 12s 24 सो इथं 12 करून घेतलेलं आहे. आता क्रॉस करूया. 9 into 12 हे क्रॉस होणार. 9 into 12 108 होणार. 9 12s 108 म्हणजे 12 9s 108 आहे इज इक्वल टू 1 into हे 1 into हे काय होणार 144 मायनस एक्स स्क्वेअर. 1 into हे काय होणार 144 मायनस एक्स स्क्वेअर. आता मला प्लस एक्स स्क्वेअर स्टँडर्ड फॉर्म मध्ये लिहायचं आहे. स्टँडर्ड फॉर्म मध्ये लिहित असताना हे बघा 1 into 144 मायनस एक्स स्क्वेअर 144 मायनस एक्स स्क्वेअर 9 into 12 108. स्टँडर्ड फॉर्म मध्ये लिहित असताना पहिली टर्म जी एक्स स्क्वेअरची आहे ती पॉझिटिव्ह लागते, इथं निगेटिव्ह आहे. सो हे दोघं पण इकडे घेऊन या म्हणजे हे मायनस एक्स स्क्वेअरचं काय होणार प्लस एक्स स्क्वेअर. हे प्लस 108 ॲज इट इज आहे. हे मायनस एक्स स्क्वेअर इकडे आल्यावर काय झाला प्लस एक्स स्क्वेअर प्लस साइन दिले बघा इथे. हे 108 आहे तसं त्याला प्लस साइन आहे आणि हे 144 इकडे आल्यावर काय होणार मायनस 144 इक्वल्स टू 0. हे प्लस 144 इकडे आल्यावर काय होणार मायनस 144 इज इक्वल टू 0. आता बघा हे प्लस 108 मायनस 144 म्हणजेच 144 मायनस 108 करायचा, पण साइन मोठ्याची द्यायची. मोठा नंबर कोण आहे इथे 144 आहे ना, 144 मायनस 108 36 असतं, पण मायनस 144 ला निगेटिव्ह साइन आहे सो मायनस 36 लिहायचा इक्वल टू 0. काय केलं बघा 108 मायनस 144 आन्सर किती आहे मायनस 36. म्हणजेच 144 मायनस 108 करायचा, पण साइन मोठ्या नंबरची द्यायची. मोठा नंबर कोण आहे 144 सो निगेटिव्ह 36. एक्स स्क्वेअर मायनस 36 इज इक्वल टू 0 आलेला आहे. म्हणजे आता हा कसला क्वाड्रेटिक फॉर्म आला की पहिली टर्म प्रेझेंट आहे आणि कॉन्स्टंटची टर्म प्रेझेंट आहे. एक्स ची टर्म म्हणजे मिडल टर्म जे bx असते ax स्क्वेअर प्लस bx प्लस c त्यातली bx ची टर्म जी आहे मिडल टर्म ती ऍब्सेंट आहे, ती इथं दिलेलीच नाही. अशा वेळेस आपण काय करतो तर a स्क्वेअर मायनस b स्क्वेअरचा फॉर्म्युला ऍडजस्ट करतो, जो मी इथं करणार आहे. कसा ऍडजस्ट होईल फॉर्म्युला बघा. x स्क्वेअर मायनस 36 कॅन रिटन ॲज x स्क्वेअर मायनस 6 स्क्वेअर इज इक्वल टू 0. 36 म्हणजे 6 स्क्वेअर आहे ना, की मिडल साइन मायनस ॲज इट इज राहील. 6 स्क्वेअर म्हणजे 36 असतो. आता हा झाला a स्क्वेअर मायनस b स्क्वेअर इज इक्वल टू 0. ह्याचे दोन फॅक्टर पडले x मायनस 6 इंटू x प्लस 6 इज इक्वल टू 0. म्हणजे a मायनस b इंटू a प्लस b इज इक्वल टू 0. याचाच अर्थ x मायनस 6 इज इक्वल टू 0 और x प्लस 6 इज इक्वल टू 0. म्हणजेच x इज इक्वल टू 6 और x इज इक्वल टू मायनस 6. हे मायनस 6 पलीकडे गेलं प्लस 6 आलं आणि हे प्लस 6 इकडे गेलं मायनस 6. आता मला सांगा स्पीड काय निगेटिव्ह असतं का तर नाहीये. देयरफॉर काय लिहायचं ॲज स्पीड इज नॉट निगेटिव्ह. वेलोसिटी निगेटिव्ह असू शकते. वेलोसिटी ही वेक्टर क्वांटिटी आहे, तिला डिरेक्शन पण असते आणि मॅग्निट्यूड पण असतं, पण स्पीड हे स्केलर क्वांटिटी आहे. फिजिक्स मध्ये याला स्केलर क्वांटिटी म्हणतात स्पीडला, वेलोसिटीला वेक्टर क्वांटिटी म्हणतात. सो वेलोसिटीला डिरेक्शन पण आहे आणि मॅग्निट्यूड पण आहे, पण स्पीडला फक्त मॅग्निट्यूड आहे. फक्त मॅग्निट्यूड आहे म्हणजे त्याला फक्त पॉझिटिव्ह साइन आहे, निगेटिव्ह साइन नसणार आहे. So speed cannot be negative. Speed is not negative. Therefore x not equal to minus 6. Therefore x not equal to minus 6. मग एकच व्हॅल्यू राहिली कोणती आहे ती x is equal to 6. म्हणून फायनली आन्सर लिहिणार therefore x is equal to 6. इकडे लिहितोय बघा मी फायनली. Therefore x is equal to 6. याला बॉक्स करूया. हेच ऍक्सेप्टेबल आन्सर आहे. x is equal to minus 6 हे आपण रिजेक्ट केलंय आणि x is equal to 6 हे आपण ऍक्सेप्टेड आहे. हे आन्सर पॉझिटिव्ह असल्यामुळे हेच करेक्ट आहे. सो फायनली वर्ड्स मध्ये आन्सर लिहू शकतो. आपल्याला स्पीड ऑफ वॉटर करंट काढायचा होता. देयरफॉर स्पीड ऑफ वॉटर करंट किती असणार आहे x च्या ठिकाणी काय लिहिणार आहे मी 6 किलोमीटर पर आवर. शेवटी आन्सर लिहायचं आहे देयरफॉर द स्पीड ऑफ वॉटर करंट इज 6 किलोमीटर पर आवर. जे वॉटर करंटचं स्पीड एवढा आहे 6 किलोमीटर पर आवर. नंबर 8 मी इथे नोट डाऊन केलाय. काय दिलेलं आहे बघा. पिंटू टेक्स 6 days more than those of Nishu to complete certain work.
If they work together, they finish it in 4 days. Full stop. How many days would it take to complete the work if they work alone? So एक वर्क दिलेलं आहे आणि दोघं मिळून ते वर्क 4 days मध्ये कंप्लीट करतायत असं सांगितलेलं आहे आणि त्यांना इंडिव्हिज्युअली किती वेळ लागणार आहे असं विचारलंय. म्हणजे जर पिंटूने अलोन ते वर्क करायचं ठरवलं तर त्याला किती दिवस लागतील आणि निशूने ते अलोन करायचं ठरवलं तर त्याला किती दिवस लागतील असं इंडिव्हिज्युअली विचारलंय. आपण निशूला किती वेळ लागतोय त्याला आपण एक्सलेट करूया. का? कारण रिलेशन कसं दिले बघा, पिंटू टेक्स 6 days मोर दॅन निशू म्हटलंय. पण निशूला जर मी एक्स म्हटलो तर पिंटूला किती दिवस लागणार? x+6 लागणार. सो लेट अस स्टार्ट द प्रॉब्लेम. काय म्हणतोय बघा, लेट द नंबर ऑफ डेज टेकन बाय निशू टू कंप्लीट द वर्क अलोन. म्हणजे इंडिव्हिज्युअली तो एकटा जर काम करत असेल तर काय होणार आहे. द नंबर ऑफ डेज टेकन बाय निशू टू कंप्लीट द वर्क अलोन बी x days. x days कन्सिडर केलं तुम्ही. युनिट काय नसणार आहे त्याला, नंबर ऑफ डेज आहेत ते. सो बी x म्हटलंय. देअरफॉर द नंबर ऑफ डेज टेकन बाय पिंटू, दोघं पण एक्सच्या टर्म्स मध्ये लिहायचे आहेत. लिनियर इक्वेशन नाही, हे एक्स आणि वाय नाही कन्सिडर करायचं, दोन्ही पण एक्सच्या टर्म मध्ये. द नंबर ऑफ डेज टेकन बाय पिंटू टू कंप्लीट द वर्क अलोन किती असणार आहेत सांगा. तिथं क्लिअरली पहिल्या स्टेटमेंट मध्ये मेन्शन केलेलं आहे की पिंटू टेक्स 6 days मोर दॅन निशू. आता निशू जर x days लावत असेल तर पिंटू 6 days मोर घेतोय. 6 days मोर दॅन निशू म्हटले. 6 days मोर म्हणजे किती असणार? x+6. x+6. So number of days taken by Nishu are x and number of days taken by Pintu are 6 more than Nishu and hence they are x+6. आता पुढे काय म्हटलंय, if they work together they finish it in 4 days. म्हणजे दोघांनी एकत्र काम केलं तर 4 दिवसात ते कंप्लीट करणार आहे. आता लक्ष द्या, इथे खूप इम्पॉर्टंट मी सांगणार आहे बघा. तुम्ही एखादं काम 4 दिवसात कंप्लीट करत असाल म्हणजे 4 days मध्ये, मीन्स यू आर कंप्लीटिंग अ पीस ऑफ वर्क इन 4 days आणि इक्वली रोज काम करताय म्हणजे डेली सेम काम करणार आहे. आज जास्त केलंय उद्या कमी करणार असं नाहीये. 4 दिवस आहेत आणि प्रत्येक दिवशी तुम्ही इक्वली काम करणार आहे. तर प्रत्येक दिवशी तुम्ही किती काम करणार? 1/4. बघा हे कसं आलं बघा. फर्स्ट डेला तुम्ही 1/4 काम करणार, सेकंड डेला पण 1/4, थर्ड डेला पण 1/4 आणि फोर्थ डेला पण 1/4. म्हणजे त्या कामाचे 4 भाग केले आपण. का 4 भाग केले? कारण टोटल 4 days लागतात. 4 days लागतात याचा अर्थ काय, हा जो पूर्ण पार्ट असेल माझा वर्क असेल तर ह्याला मी 4 पार्ट मध्ये डिवाइड केले बघा. दिस इज फर्स्ट डे वर्क, दिस इज सेकंड डे वर्क, दिस इज थर्ड डे वर्क अँड दिस इज फोर्थ डे वर्क. सो हा पार्ट किती आहे? 1/4. हा पार्ट पण किती आहे? 1/4 आहे. हा पार्ट पण 1/4 आणि फोर्थ डेचा पण 1/4. म्हणजे वर्क कंप्लीट करण्यासाठी आपण त्याला डिवाइड केलं. लाईक 4 days मध्ये कंप्लीट होत आहे म्हणजे प्रत्येक दिवशी किती काम करतोय? 1/4, 1/4, 1/4, 1/4. So if days are 4, then the work done in 1 day is 1/4. म्हणजे number of days and time required to complete the work are inversely proportional to one another. Reciprocals असतात ते एकमेकांचे. म्हणजे जर 4 days लागत असतील तर प्रत्येक दिवशी किती काम होणार आहे? 1/4. 8 days लागत असतील तर प्रत्येक दिवशी किती काम होणार आहे? 1/8. 10 days लागत असतील तर प्रत्येक दिवशी किती काम होणार आहे? 1/10. समजलं? मग तसं x days लागत असतील अलोन, कोणाला अलोन लागत असतील? निशूला. तर एका दिवसात निशू किती काम करणार? 1/x. आणि पिंटूला एक दिवसात, पिंटूला टोटल x+6 एवढे डेज लागत असतील तर एका दिवसात तो किती काम करणार? 1/x+6. कसं आलं हे समजलंय? म्हणजे एक्झाम्पल मी काय घेतलं इथे, सपोज यू रिक्वायर 4 days टू कंप्लीट वर्क, then you divide the work into 4 equal parts. Means first day you will complete 1/4 part of work, second day 1/4, third day 1/4 आणि fourth day पण 1/4. तसं तुम्हाला 8 दिवस लागतील तर तुम्ही कामाचे 8 भाग करणार. मग पहिल्या दिवशी 1/8, दुसऱ्या दिवशी 1/8, तिसऱ्या दिवशी पण 1/8, असं 8व्या दिवसापर्यंत चालणार आहे ते 1/8. ओके. सो मी इथे एक्झाम्पल दिले. त्यानुसार जर निशूला x डेज लागत असतील तर निशू 1 डे मध्ये किती कंप्लीट करणार? 1/x. सो काय लिहितो बघा आता इथे
1 day work of Nishu is equal to किती आलं 1/x. किती आलं 1/x. म्हणजे वर्क कंप्लीटेड इन 1 डे असं म्हटलं तरी चालेल. द पार्ट ऑफ वर्क कंप्लीटेड इन 1 डे किंवा 1 डे वर्क ऑफ निशू असं काही म्हटलं तरी चालेल इज इक्वल टू किती लिहिणार तुम्ही 1/x. तसंच द पार्ट ऑफ वर्क कंप्लीटेड बाय पिंटू इन 1 डे म्हणजेच 1 डे वर्क ऑफ पिंटू 1 डे वर्क ऑफ पिंटू इज इक्वल टू किती असणार 1/x + 6. पिंटूला टोटल x + 6 डेज लागतात. मग एका दिवसात तो किती काम करतोय 1/x + 6. निशूला टोटल x डेज लागतात काम संपवायला. मग एका दिवसात तो काम किती करतोय 1/x. आता दोघं पण एका दिवसात किती काम करणार आहेत 1 डे वर्क ऑफ बोथ ऑफ देम टुगेदर इज इक्वल टू किती असणार बघा 1/x प्लस 1/x + 6. हे 1 डे वर्क कोणाचं आहे निशूचं आहे आणि हे 1 डे वर्क कोणाचं आहे पिंटूचं आहे. मी इथं बोथ ऑफ देम म्हटलंय. 1 डे वर्क ऑफ बोथ ऑफ देम टुगेदर इज इक्वल टू 1/x + 1/x + 6. म्हणजे दोघं मिळून आता ते एका दिवसात एवढं काम करणार आहेत. सो दिस इज द वर्क ऑफ बोथ टुगेदर इन 1 डे. This is 1 day work of Nishu and this is 1 day work of Pintu and hence both म्हटलं की ऍडिशन झाली. दोघं मिळून एवढं काम करतायत. आता मला सांगा दोघं मिळून एवढं काम करतायत एकत्र पण त्यांनी क्लिअरली इथं मेन्शन केलंय की दे बोथ टेक टुगेदर 4 days. आता दोघं मिळून जर 4 दिवस लावत असतील तर एका दिवसात ते किती करत असणार 1/4 ना. मगाशी जसं बोललो मी तुम्हाला जर दोघं मिळून 4 दिवसात ते काम करत असतील तर दोघं मिळून ते काम किती असणार आहे 1/4. म्हणजेच 1/x + 1/x + 6 should be equal to 1/4. ओके बिकॉज इट इज गिवन दॅट काय दिले बघा बोथ ऑफ देम टुगेदर टेक 4 days टू कंप्लीट वर्क. आता दोघांनी मिळून काम केल्यानंतर 4 दिवस लागतात असं त्यांनीच दिलंय. बोथ ऑफ देम टुगेदर टेक 4 days टू कंप्लीट वर्क. मग 4 दिवस लावतात म्हणजे 4 दिवसाचे 4 भाग करूया ना आपण. रोज किती काम करणार 1/4. देअरफॉर 1 डे वर्क किती असणार दोघांचं 1/4. ऑब्विसली जर दोघं मिळून 4 दिवस लावत असतील काम संपवायला तर एका दिवसाचं दोघांचं मिळून काम किती असणार 1/4. आणि इथं पण एका दिवसाचं दोघांचं मिळून काम आपण काय लिहिलंय 1/x + 1/x + 6. याचा अर्थ हे 1/x + 1/x + 6 आणि हे 1/4 काय करायचं आहे इक्वेट फ्रॉम गिवन कंडिशन. ते दोन्ही सेमच आहेत. सो देअरफॉर फ्रॉम गिवन कंडिशन काय येणार आहे गिवन कंडिशन दोघांना मिळून 4 दिवस लागतायत म्हणजे दोघं मिळून एका दिवसात किती काम करतायत 1/4. पण निशूचं एका दिवसाचं काम किती आहे 1/x प्लस पिंटूचं एका दिवसाचं काम किती आहे 1/x + 6. So this is the work of Nishu alone in 1 day. This is the work completed by Pintu alone in 1 day and together it is completed as 1/4. म्हणजे टुगेदर किती वर्कचा पार्ट कंप्लीट केलाय 1/4 एवढा पार्ट कंप्लीट केलाय. सो आपण हे इक्वेट केलंय. समजलं काय इक्वेट केलंय कारण की निशू अलोन 1/x एवढा पार्ट कंप्लीट करतो डेली. पिंटू अलोन 1/x + 6 एवढा पार्ट कंप्लीट करतो डेली वर्कचा. दोघं मिळून दोघांची ऍडिशन होणार ना बघूया दोघं मिळून एवढा टोटल पार्ट कंप्लीट करतात. बट त्यांनी क्लिअरली तसं दिलेलं आहे की दोघं मिळून 4 दिवस लावतात. 4 दिवस लावतायत म्हणजे डेली किती काम करतायत 1/4 एवढं. याचाच अर्थ या दोघांची ऍडिशन ही 1/4 असली पाहिजे. आता ही जी कंडिशन आपण ऑब्टेन केली आहे ती सॉल्व्ह करून याच्यापासून इक्वेशन तयार करूया. x + 6 × 1 काय येणार x + 6 x + 6 × 1 x + 6 प्लस x × 1 x क्रॉस केलं बघा x + 6 × 1 x + 6 x × 1 x डिवाइड बाय x × x + 6 डिवाइड बाय या दोघांची खाली मल्टिप्लिकेशन होणार आहे x × x + 6 इज इक्वल टू 1/4 इज इक्वल टू काय येणार 1/4. नाउ लेट अस सॉल्व इट. काय होणार आहे बघा सॉल्व केल्यानंतर हे लाईक टर्म्स आहेत x + x काय येणार 2x x + x 2x प्लस 6 आणि खाली काय येणार x × x x² प्लस x × 6 6x इज इक्वल टू 1/4.
इज इक्वल टू काय आला 1/4. आता परत क्रॉस मल्टिप्लाय करूया. x plus x is 2x plus 6 as it is, x into x x square, x into 6 6x, हे 1/4 as it is. आता परत एकदा क्रॉस मल्टिप्लिकेशन करूया. क्रॉस मल्टिप्लिकेशन केल्यानंतर काय येणार आहे बघा, 4 into 2x plus 6 आहे. या 4 ने इकडे मल्टिप्लाय होणार आहे. सो 4 into 2x plus 6 is equal to 1 into x square plus 6x. सो 4 ने याला मल्टिप्लाय झालंय आणि या 1 ने याला मल्टिप्लाय झालं. 4 into 2x 8x plus 4 6 जा 24. 4 6 जा किती आलं 24 is equal to 1 into हे as it is राहणार x square plus 6x. आता x square इथं पॉझिटिव्ह आहे, याचा अर्थ हे दोघं तिकडे पाठवूया म्हणजे इथं 0 येणार इक्वल्स टू x square plus 6x, हे प्लस 8x तिकडे गेल्यावर मायनस 8x प्लस 24 तिकडे गेल्यानंतर मायनस 24. ओके, म्हणजे 0 इज इक्वल टू x square plus 6 minus 8 लाईक टर्म्स आहेत बघायला xx. So 6x minus 8x काय ना minus 2x minus 24 as it is. So plus 6x minus 8x काय आला minus 2x. रिराइट करूया, फक्त हे रिव्हर्स करूया. हे जे RHS ला येते LHS ला लिहूया आणि 0 RHS ला लिहूया. दॅट इज काय होणार x square minus 2x minus 24 equal to 0. सोप्यात फॅक्टर्स पाडणे बघा, स्टँडर्ड फॉर्म मध्ये आलाय a into c. a किती आहे इथे 1 आहे, a 1 आहे आणि c किती आहे minus 24. So 1 into minus 24, a1c minus 24, 1 into minus 24 minus 24. 24 कोणाच्या टेबल मध्ये असतो 4 च्या किंवा 6 च्या. 4 6 जा 24, 4 6 जा 24. बट मला निगेटिव्ह साइन पाहिजे, म्हणजे दोघांपैकी एकाला निगेटिव्ह साइन दिली पाहिजे. इथं -2 आहे बघा, -2 आहे म्हणजे छोट्या नंबर मधून मोठा नंबर मायनस करायचा आहे. +2 असतं तर मोठ्या नंबर मधून छोटा नंबर मायनस केला असता. म्हणजे इथे जर +2 असतं तर मी 4 ला मायनस साइन दिली असती. 6 - 4 +2, पण इथं -2 आहे, सो 6 ला निगेटिव्ह साइन देऊया. 4 into -6 - 24, 4 - 6 - 2. सो फॅक्टर्स पडलेत x square plus 4x minus 6x minus 24 equal to 0. सो -2x ला स्प्लिट केलंय, कसं स्प्लिट केलंय +4x minus 6x minus 24 equal to 0. x कॉमन काढूया, x into bracket x plus 4 minus 6 into bracket x plus 4. सो या पहिल्या दोघातून x कॉमन, x into x plus 4, ह्याच्यातून मायनस साइन पण कॉमन, दोन्हीकडे मायनस बघा कॉमन, आणि हे 6 कॉमन कारण 6 च्या टेबल मध्ये 24 असतो. सो -6 into x plus 4. रीचेक करूया, -6 into x minus 6x मायनस प्लस मायनस 6 4 चा काय आहे 24. सो हे दोन वेळा जे सेम ब्रॅकेट आले ते एकदा लिहूया आणि हे x - 6 एकदा लिहूया. सो x - 6 into x plus 4 equals to काय आला 0. दोन ब्रॅकेटची प्रोडक्ट 0 आहे म्हणजे आयदर x - 6 0 असला पाहिजे किंवा x plus 4 0 असला पाहिजे. therefore x - 6 is equal to 0 or x plus 4 equal to 0. बरोबर, काय लिहिणार आहे x - 6 is equal to 0 or x plus 4 equal to 0. therefore x is equal to 6 - 6 तिकडे गेला +6 or x is equal to हे +4 तिकडे गेल्यावर काय होणार -4. बट x म्हणजे कोण आहे, नंबर ऑफ डेज आहे. आता नंबर ऑफ डेज निगेटिव्ह असतात का, नसतात. सो काय लिहायचं इथं, बट नंबर ऑफ डेज cannot be negative. therefore x not equal to -4. निगेटिव्ह नसणार म्हणजे x equal to -4 आपण आन्सर लिहू शकत नाही. I have rejected that answer. x not equal to -4 म्हणजेच x काय घ्यायचा 6. therefore x is equal to काय आन्सर ऍक्सेप्टेबल आहे 6. सो x is equal to 6 घेतलेला आहे मी, x is equal to 6. आता वर्ड्स मध्ये आन्सर लिहायचं आहे. कंप्लीट द वर्क इफ द वर्क अलोन म्हटलं, दोघांचं काढायला सांगितलं. हाऊ मेनी डेज वुड इट टेक टू कंप्लीट द वर्क इफ द वर्क अलोन, दोघं पण. म्हणजे x is equal to 6 हे आपण इथं पुट केलं तर नंबर ऑफ डेज टेकन बाय निशू टू कंप्लीट द वर्क अलोन विल बी 6 days. आणि इथं पुट केलं तर 6 + 6 किती येणार 12 days. सो काय लिहितो बघा, therefore x is equal to 6 भेटल्यानंतर फायनली आन्सर लिहायचं आहे. वर्ड्स मध्ये काय लिहायचं बघा, x is equal to 6 नंतर therefore the number of days taken by Nishu to complete the work alone are x is equal to 6 days किंवा 6 मेन्शन करा कारण ऑलरेडी इथं डेज म्हटलेलं आहे बघा. are x is equal to 6 and the number of days taken by Pintu and the number of days taken by Pintu to complete the work alone are x plus 6, that is equal to 6 plus 6
म्हणजेच किती येणार सांगा 12. किती येणार 12. सो 6 and 12 आर द टू आन्सर्स. निशूला किती दिवस लागतात 6 अलोन वर्क कंप्लीट करायला आणि पिंटूला अलोन वर्क कंप्लीट करायला 6 + 6 कारण x + 6 म्हणजे 6 + 6 म्हणजे किती डेज लागतात 12. सो दिस इज द एंड ऑफ आन्सर. क्वेश्चन नंबर 9 तुम्ही इथे नोट डाउन केलाय. काय दिलंय बघा. If 460 is divided by a natural number, quotient is 6 more than 5 times the divisor and remainder is 1, full stop, find quotient and divisor. So बघा बघताच क्षणी असं वाटतच नाही की हा क्वाड्रॅटिक इक्वेशन ने सॉल्व्ह करायचा वर्ड प्रॉब्लेम आहे. पण रिलेशन कोणाकोणामध्ये दिलेलं आहे बघा की एका नंबरला 460 ला कुठल्या तरी एका नंबरने डिवाइड केलं. डिवाइडेड बाय अ नॅचरल नंबर म्हटलं. सो दिस 460 इज डिवाइडेड बाय अ नॅचरल नंबर आणि जर डिवाइड केलं 460 ला तर क्वोशंट 6 मोर दॅन 5 टाइम्स द डिवायझर आहे आणि रिमाइंडर 1 आहे. तर अशा वेळेस आपल्याला फाइंड काय करायचं आहे क्वोशंट आणि डिवायझर. सो तुम्हाला माहित आहे इथे ज्याला डिवाइड करतात त्यालाच आपण काय म्हणतो डिव्हिडंड म्हणतो आणि ज्याने डिवाइड करतात त्याला डिवायझर म्हणतो. म्हणजे नॅचरल नंबर हाच आपला डिवायझर असणार आहे. बिकॉज 460 इज डिवाइडेड बाय अ नॅचरल नंबर म्हटलंय. याचा अर्थ 460 हा डिव्हिडंड असणार आहे आणि डिवाइडेड बाय नॅचरल नंबर म्हणजे हा नॅचरल नंबर काय असणार डिवायझर. त्या नॅचरल नंबरला म्हणजेच डिवायझरला आपण x म्हणूया. सो लेट द डिवायझर बी x. डिवायझरला x म्हटलेलं आहे बरोबर. याचा अर्थ क्वोशंट किती असणार बघा इथे क्लिअरली मेन्शन केले त्यांनी. क्वोशंट इज 6 मोर दॅन 5 टाइम्स द डिवायझर. डिवायझरला x म्हटलंय म्हणजे क्वोशंट इज 6 मोर दॅन म्हणजे क्वोशंट किती असणार. देअरफॉर क्वोशंट विल बी इक्वल टू. इज म्हणजे इक्वल टू ना. इज म्हणजे काय इक्वल टू 6 मोर म्हणजे +6. कोणापेक्षा 6 मोर 5 टाइम्स द डिवायझर. 5 टाइम्स द डिवायझर म्हणजे 5x. ओके. सो हा आपला क्वोशंट असणार आहे. क्वोशंट कसं काय आला 5x + 6. क्वोशंट इज म्हणजे इक्वल टू 6 मोर म्हणजे +6. कोणापेक्षा +6 5 टाइम्स द डिवायझर. 5 टाइम्स द डिवायझर आणि डिवायझरला आपण x लेट केलंय. मग 5 टाइम्स द डिवायझर म्हणजे 5x आला. काय आला 5x. 5 * x म्हणजे 5x. 5 पट डिवायझर. 5 टाइम्स म्हणजे 5 टाइम्स म्हणजे 5 पट x. सो x कोण आहे आपला डिवायझर आहे. सो इथं 5x दिला +6 कारण 6 मोर आहे. ओके. सो या कंडिशन वरून क्वोशंट इज 6 मोर दॅन 5 टाइम्स द डिवायझर. त्याच्यावरून मी क्वोशंट पण लिहून घेतला. डिवायझर x म्हटलेलाच आहे. डिव्हिडंड म्हणजे ज्याला डिवाइड करायचं आहे तो नंबर त्यांनी ऑलरेडी दिलाय बघा. डिव्हिडंड किती आहे 460. सो 460 हा डिव्हिडंड आहे कारण या नंबरला डिवाइड करायचं आहे. 460 इज डिवाइडेड बाय म्हटलेलं आहे आणि रिमाइंडर पण दिलाय बघा. रिमाइंडर इज 1. रिमाइंडर किती आहे 1. डिव्हिडंड 460 आहे. रिमाइंडर 1 आहे. बाकी कोणतीच कंडिशन त्यांनी दिलेली नाही आपल्याला. एवढंच दिलेलं आहे. पण एवढ्यावरून आपण एक फॉर्मॅट किंवा एक कंडिशन तयार करू शकतो. बिकॉज वी नो द फॉर्म्युला दॅट डिव्हिडंड इज इक्वल टू डिवायझर इंटू क्वोशंट प्लस रिमाइंडर. ओके. लास्ट इयर आपण त्या फॉर्मॅट मध्ये लिहित होतो पॉलिनॉमियल चॅप्टर मध्ये. डिवाइड केल्यानंतर आपल्याला सांगितलं जायचं की राइट इन द फॉर्मॅट डिव्हिडंड इज इक्वल टू डिवायझर इंटू क्वोशंट प्लस रिमाइंडर. ओके. सो तुम्हाला तो फॉर्म्युला आठवत असेल तो फॉर्म्युला मी आता यूज करणार आहे. इथं कंडिशन कोणती सुद्धा यूज दिलेली नाही त्यांनी. त्यांनी फक्त म्हटलंय की 460 या नंबरला एका नॅचरल नंबरने डिवाइड केलंय. डिवाइड केलं म्हणजे तोच नंबर डिवायझर आहे ज्याला आपण x म्हटलंय. तसंच त्यांनी क्वोशंट पण x च्या भाषेत लिहायसाठी एक कंडिशन दिली आहे. क्वोशंट इज 6 मोर दॅन 5 टाइम्स द डिवायझर. मग डिवायझर जर x असेल तर क्वोशंट किती असणार 5x + 6. रिमाइंडर 1 क्लिअरली दिलाय. सो रिमाइंडर 1 आहे आणि ज्याला डिवाइड केलंय तो डिव्हिडंड 460 आहे. आता युजिंग ऑल दिस टर्म्स वी हॅव अ फॉर्म्युला. वी नो दॅट गिवन कंडिशन असं म्हणू शकत नाही कारण की आपली ती कंडिशन नाहीये. आपल्याला डायरेक्टली माहित आहे तो फॉर्म्युला. डिव्हिडंड इज इक्वल टू काय असतो डिवायझर इंटू क्वोशंट. सो कधी कधी तुम्हाला हे मॅथमॅटिक्सचं नॉलेज यूज करायला लागतं. डायरेक्टली कंडिशन दिलेली नसते. युजिंग द नॉलेज यू कॅन राईट द फॉर्मॅट. सो तुम्ही जे इक्वेशन फ्रेम करणार आहे फॉर्म करणार आहे ते तुम्ही या नॉलेज बेस्ट तयार करणार आहे. कोणतं नॉलेज यूज केलं मी इथं डिव्हिडंड इज इक्वल टू डिवायझर इंटू क्वोशंट प्लस रिमाइंडर. सो डिव्हिडंड किती आहे बघा 460
इक्वल टू साइन, सो इथं पण इक्वल टू आला. डिवायझरला मी काय लेट केलंय x, सो x इथं आला इनटू कोशंट. कोशंट किती आहे आपला 5x + 6 प्लस ही साइन प्लस, सो इथं प्लस आणि रिमाइंडर किती आहे 1. रिमाइंडर किती आहे 1. सो डिव्हिडंड इज इक्वल टू डिवायझर इनटू कोशंट प्लस रिमाइंडर. डिवायझर इज x, कोशंट इज 5x + 6, ही प्लस साइन, सो इथं प्लस आणि रिमाइंडर किती लिहिला 1 आणि डिव्हिडंड इथं 460 मेन्शन केलंय. सो नाव सिम्प्लिफाइंग दिस काय होणार बघा, x * 5x 5x² प्लस x * 6 6x प्लस हा 1 ॲज इट इज. x ने फक्त 5x + 6 ला मल्टिप्लाय केले. लक्षात घ्या, डिव्हायझरने फक्त कोशंटला मल्टिप्लाय केले प्लस रिमाइंडर ॲज इट इज आहे. प्लस 1 इथं आहे तसा ठेवायचं. सो डिवायझर x इनटू कोशंट 5x + 6 काय ना, x * 5x 5x², x * +6 + 6x आणि हे +1. आता 5x² ही पॉझिटिव्ह टर्म आहे बघा. सो स्टँडर्ड फॉर्म मध्ये लिहायला हे 460 तिकडे पाठवायचे. सो इथं आलं 0, हे 5x² ॲज इट इज, हे +6x पण ॲज इट इज, हे +1 आणि हे 460 तिकडे गेल्यावर काय होणार -460. सो बघा हा 0 ॲज इट इज, हा 5x², हा +6x, हे +1 इथे आलं, हे जे +1 आहे इथले हे इथं लिहिलं आणि हे +460 इकडे आल्यानंतर काय झालं -460. सो 0 इज इक्वल टू 5x², 0 इज इक्वल टू 5x² प्लस 6x. कॉन्स्टंट्स लाईक टर्म्स आहेत बघा, काय कॉन्स्टंट 1 - 460. 1 - 460 किती येणार -459. -459. दॅट इज रिव्हर्स करून लिहूया 5x², हे जे RHS ला आहे ते पहिल्यांदा लिहितो 5x² प्लस 6x मायनस 459. सो 5x² प्लस 6x मायनस 459 इज इक्वल टू इथे काय आला 0. सो इज इक्वल टू काय आला 0. सो 5x² प्लस 6x मायनस 459 इज इक्वल टू 0. स्टँडर्ड फॉर्म मध्ये आलाय. आता a * c घेऊया आपण. a * c, a किती आहे बघा 5 आहे आणि c आहे -459. सो 5 * 459 किती आहे 459 * 5, 5 9 जा 45, 5 5 जा 25 and 4 29, 5 4 जा 20 and 2 22. सो 2295 हा त्यांचा प्रोडक्ट आहे. लक्षात आलंय. सो काय केलं बघा, स्टँडर्ड फॉर्म मध्ये लिहून घेतलं. 0 इज इक्वल टू 5x² प्लस 6x मायनस 459 आहे. दॅट इज काय केलं 5x² प्लस 6x मायनस 459 हे अगोदर लिहिलं इक्वल टू 0 नंतर लिहिलं. इथं a आहे 5 आणि c आहे 459. a आणि c चा प्रोडक्ट घेतला. सो 5 * -459 इज -2295. याचे असे फॅक्टर्स पाडायचे की मला इथं 6 पाहिजे आहे बघा. मिडल टर्म काय ऍडजस्ट करायची आहे 6. सो याचे फॅक्टर्स पाडायला आपण घेणार आहे आता -2295 चे फॅक्टर्स. सो लक्ष द्या 2295 पहिलं म्हणजे 2 च्या टेबल मध्ये तर 2295 नाहीयेच, कारण की 2 ने 2295 ला डिवाइडच होत नाही. ॲज युनिट प्लेस इज 5. ओके, 3 ने डिवाइड होते का चेक करूया. टर्म्सची डिजिट्सची ऍडिशन करायची. 5 + 9 14, 5 + 9 14, 14 + 2 16, 16 + 2 किती आहे सांगा 18. सो 5 + 9 14, 14 + 2 16, 16 + 2 18. 18 जी डिजिट्सची ऍडिशन 18 आहे ती 3 च्या टेबल मध्ये आहे, म्हणजे ह्याला 3 ने डिवाइड होत आहे. सो 3 ने डिवाइड करूया. 3 7 जा 21, 1 राहिला 9 राहिला, 3 6 जा 18, परत 1 राहिला इथे 5 आहे. सो 3 5 जा 15. आता बघूया 3 ने जाणार आहे का अजून एकदा. सो 3 ने डिवाइड होते का बघूया. 5 + 6 11, 11 + 7 18. परत एकदा डिजिटची ऍडिशन 18 असल्यामुळे 3 च्या टेबल मध्ये आहे. सो 3 ने अजून एकदा डिवाइड होते. 3 2 जा 6, 3 2 जा 6 केला, 1 आणि 6 16 राहिला. सो 16 राहिल्यानंतर 3 5 जा 15, 3 5 जा 15, 1 राहिला आणि हा 5, परत 3 5 जा 15. सो 255 आला. ओके, सो 3 2 जा 6, याच्यातला 1 राहिला, इथं 6 आहे, 16 राहिला. सो 3 5 जा 15, परत 1 राहिला, 1 आणि 5 15. सो 3 5 जा 15. आता आपण चेक करूया 3 च्या टेबल मध्ये आहे का अजून एकदा. तर आहे अजून एकदा बघा. 5 + 5 10 आहे, 10 + 2 12 आहे. डिजिटची ऍडिशन 12 आहे आणि 12 3 च्या टेबल मध्ये असतं. सो 3 ने अजून एकदा डिवाइड करू. 3 8 जा 24, 3 8 जा 24, 1 राहिला आणि 5 राहिला, 3 5 जा 15. 3 5 जा किती आला 15. आता बघा 3 3 जा 9 आहे, 9 3 जा 27 आहे.
या तिघांचा प्रोडक्ट 27 आहे, म्हणजे 27 इंटू 85 2295 आहे. पण मला सांगा 27 आणि 85 ची ऍडिशन किंवा सबट्रॅक्शन 6 येईल का? तर नाही येणार. सो आपण पुढे फॅक्टर्स पाडणार आहे. पुढे फॅक्टर्स पाडण्यासाठी आता ते 3 च्या टेबलमध्ये राहिलेलं नाहीये. बघा डिजिट्सची ऍडिशन 8 + 5 13 आहे आणि 13 ला 3 ने डिवाइड होत नाही. याचा अर्थ त्याला आता 5 ने डिवाइड करूया. सो 5 1 जा 5, 5 1 जा 5, 35 राहिला, 5 7 जा. सो 5 into 17 is 85. आता 17 हा प्राईम नंबरच आहे. 17 ला 17 नेच डिवाइड होणार आहे. सो फॅक्टर्स संपलेत आपले. 17 1 जा 17. सो फॅक्टर्स संपलेत कारण 17 हा प्राईम नंबरच आहे. आता बघूया आपण काय होत आहे. लक्ष द्यायचं आहे. हे 3 3 जा 9 आहे, 9 3 जा 27, 27 5 जा आणि परत 17. सो असे एवढे सगळे फॅक्टर्स पडले 2295 चे. मला 6 घ्यायचं आहे मध्ये. त्यासाठी आपण कोणत्या फॅक्टर्सचा यूज करणार आहे बघा. हा 17 आणि 3 एकत्र प्रोडक्ट घेतला तर 17 3 जा 51 आहे. 17 आणि 3 एकत्र प्रोडक्ट घेतला तर 17 3 जा किती आहे 51. आणि हे मधले तिघे एकत्र लिहिले तर 3 3 जा 9, 9 5 जा किती आहे बघा 45. 3 आणि 17 जर एकत्र घेतले तर 3 into 17 किती आहे 51 आहे. आणि 3 3 जा 9, 9 5 जा या मधल्या तिघांचा प्रोडक्ट किती आहे 45. म्हणजेच 51 into 45 या दोघांचा प्रोडक्ट किती आहे 2295. आणि 51 आणि 45 ची सबट्रॅक्शन किती आहे 6 आहे. 51 - 45 6 आहे. सो दिस टू आर फॅक्टर्स. 51 आणि 45 हे आपले फॅक्टर्स आहेत. म्हणजेच -2295 जो आहे हा याचे दोन फॅक्टर्स पडले. फर्स्ट फॅक्टर आहे 51 आणि सेकंड फॅक्टर आहे 45. आता दोघांपैकी एकाला मायनस साइन द्यायला लागेल कारण इथं -2295, इथे +6 आहे बघा. +6 आहे म्हणजे छोट्या नंबरला मायनस द्यायचं. म्हणजे 51 into -45 is -2295 आणि 51 आणि -45 ची ऍडिशन +6 आहे. ओके. सो काय येणार फॅक्टर्स 5x² ॲज इट इज प्लस 51x. हे 6x बद्दल काय लिहिलं 51x -45x -459 = 0. समजलं. सो फॅक्टर्स पाडलेत आपण आणि 6x ला स्प्लिट केलंय. 6x कॅन बी रिटन ॲज 51x -45x. कसे फॅक्टर पाडले समजलं. शफलिंग केलंय. हा 3 नंबर आणि हा 17 नंबर एकत्र घेतला. 3 into 17 किती आहे 51 आहे आणि हे मधले तिघे एकत्र घेतले. 3 3 जा 9, 9 5 जा काय 45. सो हे 51 into 45 2295 आणि 51 आणि 45 ची सबट्रॅक्शन 6 आहे. आता बघा हे तुम्ही असं पण लिहू शकता. म्हणजे 51x -45x लिहू शकता और -45x + 51x असं पण लिहू शकता. ऑर्डर काही इम्पॉर्टंट नाहीये. हे निगेटिव्ह 45x अगोदर लिहिलं आणि +51x नंतर लिहिलं एकच मिनिंग आहे. समजलं. कारण 51x -45x पण +6x असतं आणि -45x + 51x पण +6 असतं. सो तुम्ही असं लिहिण्याऐवजी असं लिहिलं तरी चालेल. असं लिहिण्याऐवजी असं का लिहायला सांगतोय मी कारण 5 च्या टेबलमध्ये 45 असतं. कॉमन काढताना आपल्याला इझियर जाणार आहे. 5 च्या टेबलमध्ये 51 नाहीये. सो कॉमन काढताना डिफिकल्ट होणार आहे. सो मी तुम्हाला काय सांगतोय इन्स्टेड ऑफ 51x -45x आपण लिहूया -45x + 51x. दोन्हीचं मिनिंग एकच आहे कारण की साइन्स बदललेले आहेत बघा. इथं -45 इथं -45x, इथं +51x इथं +51x. फक्त ऑर्डर चेंज केली आहे. सो इन्स्टेड ऑफ रायटिंग इन दिस मॅनर आपण काय लिहूया पहिल्यांदा -45x लिहूया प्लस त्याच्यानंतर 51x लिहूया. हे इझियर का पडणार आहे कारण की 51 हे 5 च्या टेबलमध्ये नसतंय. कॉमन काढायला तुम्हाला डिफिकल्टीज आहे. पण इथं 5 हे 45 च्या टेबलमध्ये 5 च्या टेबलमध्ये 45 आहे. सो कॉमन काढणं सोपं आहे. जसं इथं x² आणि x मध्ये x कॉमन आहे. 5 आणि 45 मध्ये 5 कॉमन आहे. सो 5x into bracket x - 9 बघा 5x into x 5x², 5x into -9 -45x. कारण हा x ऑलरेडी बाहेर निघलेला आहे. इथे x राहणार नाही. 5 into how much is 45? 5 9 जा 45. सो इथं 9 आला आणि निगेटिव्ह साइन ॲज इट इज. इथे प्लस आणि 51 कॉमन घ्यायचं आहे. प्लस आणि 51 कॉमन घेतलं तर 51 बाहेर काढला की इथं xच राहील आणि 51 9 जा बघा 51 9 जा 9 1 जा 9, 9 5 जा 45. सो 51 9 जा 459 आहे. सो इथे 9 राहील आणि मायनस साइन ॲज इट इज. समजलं. 51 9 जा 459 आहे = 0. सो बघा हे दोन ब्रॅकेट सेम आलेले आहेत. x - 9 x - 9 ते एकदा लिहायचे आणि 5x + 51 एकदा लिहायचे.
सो 5x प्लस 51 इन वन ब्रॅकेट हे बाहेरचं आणि हे जे रिपीट झाले दोन ते एकदा लिहायचं x मायनस 9 इक्वल्स टू काय आला 0. आता अकॉर्डिंग टू द प्रिन्सिपल ऑफ फॅक्टरायझेशन प्रोडक्ट ऑफ टू फॅक्टर्स इज 0. दॅट मीन्स 5x प्लस 51 तर 0 असला पाहिजे और x मायनस 9 0 असला पाहिजे. म्हणजेच 5x इज इक्वल टू मायनस 51 और x इज इक्वल टू मायनस 9 तिकडे गेल्यावर प्लस 9. इकडे x काय आला 5 इकडे डिवाइड होणार था सो मायनस 51 अपॉन 5 और x इज इक्वल टू इथे काय आला 9. आता डिवायझर आहे x म्हणजे आपला डिवायझर आहे ना. लेट द डिवायझर बी x म्हणलं. डिवायझर निगेटिव्ह नसतो कधीच. सो मी काय लिहिणार आहे बट डिवायझर कॅनॉट बी नेगेटिव्ह. डिवायझर कॅनॉट बी नेगेटिव्ह म्हणजे x इज नॉट इक्वल टू मायनस 51 अपॉन 5. सो डिवायझर नेगेटिव्ह नसतो त्याच्यामुळे मी नेगेटिव्ह आन्सर जे आहे ते आपण ऍक्सेप्ट करणार नाही रिजेक्ट करतोय. x नॉट इक्वल टू मायनस 51 अपॉन 5 म्हणजे एकच आन्सर आपण ऍक्सेप्ट करणार आहे ते कोणतं आहे x इज इक्वल टू 9. देयरफॉर x ची व्हॅल्यू काय आली 9. त्याला बॉक्स करतो. आता मला फाइंड काय करायला सांगितलं बघा कोशंट आणि डिवायझर. कोशंट आणि डिवायझर म्हणजे x इज इक्वल टू 9 आपण इथं पुट करूया. सो शेवटी आन्सर येणार देयरफॉर द डिवायझर इज x इज इक्वल टू किती व्हॅल्यू आहे त्याची 9 अँड द कोशंट इज कोशंट पण काढूया. कोशंट किती आहे 5x प्लस 6 आहे ना. सो x च्या ठिकाणी 9 व्हॅल्यू पुट करायची. सो कोशंट इज 5x प्लस 6 म्हणजे 5 into 9 x च्या ठिकाणी 9 पुट केलं प्लस 6 ॲज इट इज. सो 5 9 चा किती आला 45 प्लस हे 6. सो x च्या ठिकाणी काय सबस्टिट्यूट केलं 9 बिकॉज x 9 आलाय आणि डिवायझर हा माझा x होता. लेट द डिवायझर बी x म्हणलो होतो. सो x 9 आला आणि क्वेश्चन किती आहे माझा 5x प्लस 6 तिथे x च्या ठिकाणी 9 सबस्टिट्यूट केलं 5 9 चा 45 45 प्लस 6 किती आला 51. सो these are two answers. Quotient is 51 and divisor is 9. हे दोनच मला फाइंड करायचे बघा. फाइंड quotient and divisor. So words मध्ये फायनली आन्सर लिहायचं. Therefore the quotient is 51 and the divisor is 9. Therefore quotient is and divisor is 9. वाटलंच तर आपण रीचेक करूया कंडिशन व्हेरीफाय करूया. इथेच आन्सर स्टॉप झालेलं आहे आपलं पण जस्ट व्हेरिफिकेशन करूया की करेक्ट आहेत का आन्सर्स आपले दिलेल्या कंडिशन्स वर. त्यांनी काय म्हटलं होतं बघा 460 ला डिवाइड केले एका नॅचरल नंबरने म्हणजे डिवायझरने. डिवाइड केल्यानंतर काय होत आहे रिमाइंडर 1 राहतोय. रिमाइंडर इज 1. रिमाइंडर किती राहतोय 1. ट्राय करूया डिवाइड करून. बघा आपला डिव्हिडंड कोण आहे 460. डिव्हिडंड कोण आहे 460. त्याला डिवाइड कशाने केलंय डिवायझरने. डिवायझर कोण आहे आपला 9. 9 5 जा 45 1 राहिला इथे. हे 0 कॅरी केले इथं 9 1 जा 9. बघा सगळं करेक्ट आलं. रिमाइंडर किती राहिला 1. सो रिमाइंडर इज 1. सो वी हॅव व्हेरीफाईड हियर 460 या डिव्हिडंडला जेव्हा मी डिवायझर 9 ने डिवाइड केलं तेव्हा क्वोशंट 51 आला बघा. क्वोशंट 51 आलं का आणि इथं रिमाइंडर किती आला 1 जो त्यांनी सांगितलं होता. रिमाइंडर इज 1. ओके. लास्ट क्वेश्चन आपण ऍक्टिव्हिटी मधला घेणार आहे. 10th क्वेश्चन काय दिलाय बघा. क्वाड्रिलॅटरल एबीसीडी इज ट्रेपेझियम वेअर AB इज पॅरलल टू CD. बघा इथं ट्रेपेझियम दिलाय तो ऍडजॉइनिंग फिगर मध्ये. AB पॅरलल टू CD म्हणजे दिस हे दोन पॅरलल साइड्स आहेत अँड इट्स एरिया इज 33 सेंटीमीटर स्क्वेअर. या ट्रेपेझियमचा एरिया किती दिलेला आहे 33 सेंटीमीटर स्क्वेअर. फ्रॉम द इन्फॉर्मेशन गिवन इन द फिगर फाइंड द लेंथ्स ऑफ ऑल साइड्स ऑफ क्वाड्रिलॅटरल एबीसीडी. म्हणजे आपल्याला AB BC CD आणि AD या सर्व साइड्स फाइंड करायच्या. फाइंड द लेंथ्स ऑफ ऑल द साइड्स ऑफ क्वाड्रिलॅटरल एबीसीडी फ्रॉम गिवन इन्फॉर्मेशन. सो आपल्याला कंडिशन एकच दिली आहे की एरिया 33 सेंटीमीटर स्क्वेअर आहे. त्याच्यावरून आपल्याला समजलं पाहिजे की एरियाचा फॉर्म्युला काय असतो ट्रेपेझियमच्या. सो बघा ही ऍक्टिव्हिटी फिल करणार आहे आपण. ह्याच्यामध्ये हे जे पॅरलल साइड्स आहेत ते किती दिलेत बघा. AB इज x आणि CD ही साइड आहे ती दिलेली आहे 2x+1. सो AB साइड x दिली आहे आणि CD साइड 2x+1 दिली आहे आणि ह्या ज्या दोन नॉन पॅरलल साइड्स आहेत त्या कॉन्ग्रुएंट आहेत बघा. ही कॉन्ग्रुएंट साइन दिसते तुम्हाला इथं. सो इथं कॉन्ग्रुएंट आहेत. कॉन्ग्रुएंट आहेत म्हणजे काय ही जर x-2 असेल तर ही पण x-2 आहे. म्हणजे हा स्पेशल टाइपचा ट्रॅपेझियम आहे. ह्याला आयसोसेलेस ट्रॅपेझियम म्हणतात.
आयसोसलेस ट्रॅपेझियम मध्ये दोन पॅरलल साइड्स असतात आणि नॉन पॅरलल साइड्स एकमेकांना इक्वल असतात. मग नॉन पॅरलल साइड्स कोण आहेत? एडी आणि बीसी, ज्यांची लेंथ किती आहे? x-2. पॅरलल साइडची लेंथ AB ची आहे x आणि CD ची आहे 2x+1. आणि A to M जो इथं मी A to M जो मेन्शन केलेली आहे, ही साइड बघा एक दिसते तुम्हाला इथं, ही हाईट आहे किंवा अल्टिट्यूड आहे. ट्रॅपेझियमचा अल्टिट्यूड किंवा हाईट AM बघा परपेंडिक्युलर आहे, म्हणजे हाईट आहे ती हाईट किती दिलेली आहे? x-4. हाईट किती दिली आहे? x-4. आणि या पूर्ण ट्रॅपेझियमचा एरिया 33 दिला आहे. सो क्लिअर आहे, आपल्याला एरियाचा फॉर्म्युला यूज करूया आणि x फाइंड करूया. एकदा x भेटला की या सगळ्या साइड्स आपल्याला काढता येतील, कारण सगळ्या साइड्स x च्याच भाषेत आहेत. जशी ही साइड आहे x-2, ही साइड आहे 2x+1, ही x-2 आहे, कारण या दोन इक्वल आहेत बघा, इक्वल कॉन्ग्रुएंट साइन आहेत, आणि ही x आहे. सो युजिंग द फॉर्म्युला ऑफ एरिया वी आर गोइंग टू फाइंड x, आणि x एकदा मिळाला की आपण सगळ्या साइड्स फाइंड करूया. सो बघा सोल्युशन मध्ये इनिशियली काय लिहिलंय? क्वाड्रिलॅटरल ABCD इज अ ट्रॅपेझियम इन विच AB is parallel to CD, means this AB is parallel to this CD. So parallel sides काय आहेत? कोणत्या आहेत? AB parallel to CD. Therefore area, A म्हणजे area of quadrilateral ABCD. हे कसं रीड करायचं? area of quadrilateral ABCD is equal to half into AB plus CD into box दिलाय. आता हा फॉर्म्युला कुठला आहे नक्की? लक्ष द्या, तो फॉर्म्युला असा आहे की हाफ इंटू सम ऑफ पॅरलल साइड्स, हाफ इंटू सम ऑफ पॅरलल साइड्स इंटू हाईट. सो एरिया ऑफ ट्रॅपेझियमचा काय फॉर्म्युला असतो? हाफ इंटू सम ऑफ पॅरलल साइड्स इंटू हाईट. फॉर्म्युला ऑफ एरिया ऑफ ट्रॅपेझियम इज हाफ इंटू सम ऑफ पॅरलल साइड्स इंटू हाईट. बघा हा हाफ इथे दिसतोय तुम्हाला, हा हाफ इथे आहे. सम ऑफ पॅरलल साइड्स म्हणजे AB प्लस CD, हे पॅरलल साइड्स आहेत AB आणि CD, सो त्यांची ऍडिशन इथे लिहिली आहे सम ऑफ पॅरलल साइड्स इनटू हाईट. इथं बॉक्स मध्ये हाईट येणार ना, मग हाईट कोण आहे सांगा मला? AM आहे बघा, हाईट AM. सो इथं आपण काय लिहूया? AM. हाईट किती आपली? AM आहे. हाफ इनटू सम ऑफ पॅरलल साइड्स म्हणजे AB प्लस CD इनटू हाईट, हा फॉर्म्युला आहे. मग सम ऑफ पॅरलल साइड्स म्हणजे AB प्लस CD त्यांनी मेन्शन केलेलं आहे आपल्याला इथं. या बॉक्स मध्ये काहीच मेन्शन केलेलं नाही. बॉक्स मध्ये काय येणार? हाईट किती आहे? AM. सो हाईट इथं मेन्शन केली. आता सबस्टिट्यूशन करूया. नेक्स्ट स्टेपला बघा, एरिया ऑफ क्वाड्रिलॅटरल ABCD 33 त्यांनी सबस्टिट्यूट केलेला आहे, कारण तो 33 दिलेला आहे क्वेश्चन मध्ये. क्वेश्चन मध्ये क्लिअरली मेन्शन्ड आहे एरिया 33 सेंटीमीटर स्क्वेअर आहे. सो एरिया ऑफ क्वाड्रिलॅटरल ABCD 33 मेन्शन केला. हे हाफ ॲज इट इज. AB किती आहे बघा? AB x आहे. AB x आहे, सो ही x व्हॅल्यू पुट केली इथं. ही प्लस साइन, ही प्लस साइन, ही प्लस साइन, ही प्लस साइन. CD ची व्हॅल्यू किती आहे? 2x+1. CD ची व्हॅल्यू किती आहे? 2x+1. सो इथं 2x+1. आता AM किती आहे बघा? AM आहे x-4. AM किती आहे? x-4. सो या बॉक्स मध्ये आपण काय मेन्शन करूया? x-4. सो हा जो बॉक्स दिलाय त्याच्यामध्ये आपण x-4 फिल केलेला आहे. म्हणजे कोणाची व्हॅल्यू फिल केली या बॉक्स मध्ये? AM ची. AM किती आहे? x-4. नेक्स्ट बघा, हे 33 आहे, म्हणजे इथं बघा हा 2 जो आहे तो 2 हाफ इथं राहिलाच नाही. लक्षात येतं तुमच्या? इथे हाफ राहिलेलाच नाहीये, हा हाफ इथे प्रेझेंट नाहीये. सो इथे 2 नाहीये, म्हणजे हा 2 इकडे मल्टिप्लाय झालाय, राईट? सो 2 इंटू इकडे काय झाला? 33. 2 इंटू 33 किती येणार इथे? 66. हा जो हाफ आहे तो हाफ इथे राहिला नाही, याचा अर्थ हा 2 जो आहे तो इकडे मल्टिप्लाय झालाय. 2 इंटू 33 किती आला? 66. x प्लस 2x 3x, हे प्लस 1, आणि इथं काय येणार आहे? x-4. x-4 ॲज इट इज. आता ही सिम्प्लिफिकेशन मी तुम्हाला साइडला करून दाखवतो काय होणार आहे त्याची, जी इथं ऍक्टिव्हिटी मध्ये फिल करायची नाहीये. ऍक्टिव्हिटी मध्ये डायरेक्टली क्वाड्रॅटिक इक्वेशनच फॉर्म केलंय. मिडल काही स्टेप्स आहेत त्या त्यांनी स्किप केल्यात, त्याला याची गरज नाहीये. म्हणजे आता हे सिम्प्लिफिकेशन केल्यावर काय होतंय, मी या साइडला लिहितो बघा. हे 66 ॲज इट इज, हे 66 ॲज इट इज. या दोघांचा प्रोडक्ट कसा घ्यायचा? x-4 इंटू 3x+1. फर्स्ट टर्म इंटू दिस ब्रॅकेट म्हणजे 3x इंटू x-4, 3x इंटू x-4 प्लस सेकंड टर्म कोण आहे? 1. सेकंड टर्म कोण आहे पहिल्या ब्रॅकेटची? 1 इंटू x-4. समजलं? सो प्रोडक्ट कसा घ्यायचा या 3x+1 इंटू x-4 चा? 3x इंटू x-4, सेकंड टर्म प्लस 1 इंटू x-4. आता मल्टिप्लाय करूया. 3x इंटू x 3x², 3x इंटू x 3x² मायनस 3x इंटू 4 12x, 3x इंटू 4 12x प्लस 1 इंटू x प्लस 1x प्लस 1 इंटू x प्लस 1x, 1 इंटू -4
-4. 1 into -4 -4 आणि इकडे 66 ॲज इट इज. म्हणजे 66 इज इक्वल टू हे बघा हे 3x² ॲज इट इज -12x + 1x लाईक टर्म्स आहेत. -12x + 1x किती येणार -11x आणि हा -4 ॲज इट इज. समजलं. सो -12x + 1x आला -11x आणि हा -4 ॲज इट इज हे 66. समजलं. आता बघा हे 3x² पॉझिटिव्ह आहे, -11x नेक्स्ट टर्म आहे आणि हा कॉन्स्टंट आहे. 3x² इथं पॉझिटिव्ह आहे म्हणजे हा 66 तिकडे पाठवायचा. म्हणजे बघा हा 3x² ॲज इट इज पॉझिटिव्ह राहणार, -11x -4 आणि हा +66 तिकडे गेल्यावर काय होणार -66 इज इक्वल टू 0. बरोबर. 0 इज इक्वल टू होणार, बट आपण ते रिव्हर्स लिहितोच ना नंतर. सो इथं 0 राहणार आणि हा 66 तिकडे जाणार, हा 66 तिकडे गेल्यावर -66 होणार ना. हे सगळं तसंच राहणार आहे. सो फक्त मी रिव्हर्स करून डायरेक्ट लिहिले ते. सो काय होणार 3x² ॲज इट इज -11x ॲज इट इज -4 आणि हा +66 तिकडे गेल्यावर -66. आता मला सांगा हे -4 आणि -66 किती होणार -70. -4 आणि -66 किती होणार -70. म्हणजे फायनली काय येणार बघा 3x² -11x 3x² -11x -70 इक्वल टू 0. एवढे सारे स्टेप्स आपल्याला लागले, बट आपल्याला इथं ऍक्टिव्हिटी सॉल्व्ह करायची आहे आणि ही स्टेप नेक्स्ट आहे बघा. हे मधले स्टेप्स आपण काय मेन्शन करणार नाही, हे साईडला रफ मध्ये केलेले आहेत मी, कारण ऍक्टिव्हिटी फिल करायची आहे. सो आता हे स्टेप सॉल्व्ह केल्यावर मला असं क्वाड्रॅटिक इक्वेशन भेटलंय ज्यामध्ये पहिली टर्म 3x² ॲज इट इज लिहिली आहे बघा. सेकंड टर्म इथं प्लस साइन आहे बघा, इथं कुठली साइन आहे प्लस, इथं मायनस साइन आली म्हणजे या ब्रॅकेट बॉक्सच्या आत -11x आहे. समजतंय. इथं 3x² आहे, इथं प्लस साइन आहे बरोबर, इथं प्लस साइन आहे पण इथं मायनस साइन आली म्हणजे इथं बॉक्स मध्ये -11x आला, कारण प्लस मायनस काय होतं मायनस होतं. लक्षात आलं. सो इथं -11x आहे, मग इथं प्लस होणार आणि हे -11x बॉक्स मध्ये लिहायचं. आता बघा इथं मायनस साइन आहे आणि इथं पण मायनस साइन आहे म्हणजे इथं बॉक्स मध्ये +70 लिहायचं. काय लिहायचं +70, कारण इथं पण मायनस आले आणि इथं पण मायनस आले बघा. सो इथं बॉक्स मध्ये +70 लिहायचं आणि इथं बॉक्स मध्ये -11x लिहायचं, कारण प्लस मायनस मायनस आहे. समजलं. सो हा पार्ट काय तुम्ही लिहायची गरज नाहीये, ऍक्टिव्हिटी मध्ये तो साइडला सॉल्व्ह करायचा आहे. हा जो फर्स्ट स्टेपचा फॉर्म्युला आहे तो पण मी इथं मेन्शन केलाय, त्याच्यावरून हे आलेलं आहे आणि हे सिम्प्लिफिकेशन इथं साइडला लिहिलंय ज्याच्यावरून हे इक्वेशन भेटलं मला 3x² ॲज इट इज. इथं प्लस आहे ऍक्टिव्हिटी मध्ये आणि इथं माझी -11x साइन आली आहे. सो इथं -11x बॉक्स मध्ये, इथे मायनसच आहे इथे पण मायनस आहे, सो इथं 70 घ्यायचं आहे ॲज इट इज. कळालं. आता आपण पुढे प्रोसीड करूया. त्याच्यानंतर नेक्स्ट काय दिलं बघा, इकडे कंटिन्यू केलेलं आहे मी. तर आता या -11x चं स्प्लिटिंग करायचं आहे, ते पण मधले टर्म्स त्यांनी स्किप करून टाकले डायरेक्टली आणि कॉमन काढण्याची डायरेक्ट स्टेप घेतली बघा. 3x इंटू ब्रॅकेट प्लस 10 इंटू ब्रॅकेट. सो इथल्या मधल्या पण काही टर्म्स त्यांनी मधल्या पण काही ज्या आहेत त्या त्यांनी काय केलं स्किप केलं स्टेप्स, त्या आपण सॉल्व्ह करूया फक्त. बघा सपोज मी हे सॉल्व्ह करायला घेतलं असतं तर कसं झालं असतं, a 3 आहे आणि c 70 आहे. सो 3 इंटू -70, 3 इंटू -70 किती आला -210. a 3 आहे आणि c -70 आहे -70. 3 इंटू -70 किती आला -210. -210 चे असे फॅक्टर की मला -11x ऍडजस्ट करायचं आहे. सो फॅक्टर्स क्लिअर आहेत बघा. 21 10 जा 21 10 जा 210 आहे आणि 21 -10 11 आहे. पण मला इथं -11 पाहिजे. -11 पाहिजे म्हणजे 21 मोठ्या नंबरला निगेटिव्ह साइन द्यायची. -21 इंटू 10 -210 आणि -21 आणि 10 ची ऍडिशन किती आली -11. सो -21 प्लस 10 इज -11. सो स्प्लिटिंग करूया आता. फॅक्टर्स भेटलेत आपल्याला हे. म्हणजे स्प्लिटिंग कसं होणार 3x² हे -11x आहे मिडल टर्म इथं. -11x चं स्प्लिटिंग -21x प्लस 10x -70 इक्वल टू 0. हे -70 ॲज इट इज घेतलं. इथं मध्ये जे -11x आहे त्याचं स्प्लिटिंग काय केलं -21x प्लस 10x. आता ही स्टेप येणार आहे बघा. पहिल्या दोघातून 3x कॉमन काढला. पहिल्या दोघातून जर 3x कॉमन काढला तर पुढच्या स्टेप मध्ये काय राहणार आहे बघा. 3x कॉमन काढला तर इथं x मायनस काय राहणार 7. हे बघा 3x इंटू x 3x इंटू x 3x², 3x इंटू 7 21x, 3x इंटू 7 21x आणि मिडल साइन मायनस ॲज इट इज. आणि या शेवटच्या दोघांमधून 10 कॉमन काढला तर प्लस 10 कॉमन काढल्यावर आत राहणार x. 10 इंटू x 10x
-7. 10 into -7 -7. समजलं? सो ही जी मिडल स्टेप आहे ती त्यांनी स्किप केली आहे, आपण आपल्या फायद्यासाठी ती काढून घेतलेली आहे, पण तुम्ही ऍक्टिव्हिटी मध्ये ती मेन्शन करायची नाही, रफ मध्ये साईडला करू शकता तुम्ही स्टेप. काल ती स्टेप काय तर a into c घेतला आणि फॅक्टर्स पाडले आणि हे मिडल टर्म स्प्लिट केला की त्यांनी नेक्स्ट स्टेप डायरेक्ट ही दिलेली आहे. म्हणजे या स्टेप नंतर डायरेक्टली नेक्स्ट स्टेप कोणती दिली आहे त्यांनी ही दिलेली आहे. ही मधली स्टेप जी आहे ती स्किप केलेली आहे, फक्त आपल्या फायद्यासाठी आपण रफ मध्ये करून घेतली आहे. मग पहिल्या दोघातून 3x कॉमन काढला की आत राहिला x - 7, दुसऱ्या दोघातून 10 कॉमन काढला तर x - 7. समजलं? सो मी आता ही स्टेप इथली रफ करून टाकतो. आता बघा हे 2 वेळा आले ते एकदा लिहायचं आणि बाहेरचं एकदा लिहायचं. मग 3x + 10 त्यांनी लिहिलंय ऑलरेडी, 3x + 10 ऑलरेडी लिहिलंय. मग या फिलअप मध्ये हे जे फिलअप दिलंय इथं डॉट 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 दिलंय त्याच्यात कुठला फॅक्टर येणार x - 7 ऑब्व्हियसली, कारण 3x + 10 ऑलरेडी लिहिलाय. हा जो x - 7 दोन्हीकडे आला आपण जो फिल केला आता तो इथे एकदाच येणार. सो इथं पण x - 7 आलं या फिलअप मध्ये पण. आता आयदर हा 0 आहे म्हणजे 3x + 10 0 आहे, हा तर 0 आहे पहिला, और कारण दोन ब्रॅकेट आले, दोन ब्रॅकेटचा प्रोडक्ट 0 म्हणजे फॅक्टरायझेशनचं प्रिन्सिपल, फर्स्ट ब्रॅकेट इक्वल टू 0 और सेकंड ब्रॅकेट इक्वल टू 0 म्हणजे x - 7 इक्वल टू 0, 3x + 10 इक्वल टू 0 और x - 7 इक्वल टू 0. म्हणजे 3x + 10 इक्वल टू 0 म्हणजेच काय होणार बघा, 3x इक्वल टू -10 होणार ना. 3x + 10 इक्वल टू 0 म्हणजे 3x काय होणार +10 तिकडे गेला -10 म्हणजे x किती होणार 3 ने डिवाइड झाल्यावर -10/3. तो दिलाय बघा त्यांनी -10/3. और इथं -7 पलीकडे गेल्यावर काय होणार +7 म्हणजे x ची व्हॅल्यू किती येणार 7. सो x ची एक व्हॅल्यू येणार -10/3, x ची 7. बट लेंथ इज नेव्हर निगेटिव्ह. तुम्हाला माहित आहे x ही एक साइड आहे, x साइड आहे आणि साइड ऑफ ट्रॅपेझियम म्हणजे कुठली पण लेंथ जी डिस्टन्स आहे ते डिस्टन्स किंवा लेंथ कधीच निगेटिव्ह नसते. सो लेंथ इज नेव्हर निगेटिव्ह. लेंथ इज नेव्हर निगेटिव्ह म्हणजे x नॉट इक्वल टू -10/3. आपण हा -10/3 रिजेक्ट केलेला आहे. x नॉट इक्वल टू -10/3 म्हणजे x इक्वल टू कुठला आन्सर ऍक्सेप्ट करायचा आहे आपण 7. सो या बॉक्स मध्ये पण 7 फिल करायचं आहे. समजलं? सो x इक्वल टू काय आला 7 आला. आता काय करूया, आता परत एकदा रफ मध्ये हे साइड सगळ्या काढून घेऊया. कोणकोणत्या साइड्स आहेत बघा, AB साइड्स फाइंड करायचे, x फाइंड करायचं नाही, लक्षात घ्या. फाइंड द साइड्स म्हटलंय, फाइंड द लेंथ्स ऑफ ऑल साइड्स ऑफ क्वाड्रिलॅटरल ABCD असं मेन्शन केलंय. मग AB किती असणार बघा, x ची व्हॅल्यू 7 जी आपण ऍक्सेप्ट केली आहे ती इथं पुट केली तर x म्हणजे 7 आहे ना, x म्हणजे 7 आहे म्हणजे AB चे आन्सर किती आलं 7च आलं. 7 काय सेंटीमीटर, सेंटीमीटर लिहायला विसरू नका, 7 सेंटीमीटर. सो AB 7 सेंटीमीटर का आला, कारण AB म्हणजेच x आहे आणि x ची व्हॅल्यू 7 आली आहे, बरोबर. सो AB इज इक्वल टू 7 सेंटीमीटर. CD कोण आहे बघा, CD 2x + 1 आहे, CD इज 2x + 1. मग x च्या ठिकाणी 7 पुट करूया, 2 × 7 + 1. CD हा 2x + 1 आहे, मग 2 × 7 + 1 म्हणजे 14 + 1 किती आला सांगा 15 सेंटीमीटर. किती आला 15 सेंटीमीटर. सो इथं फिल करूया, CD इज इक्वल टू काय मेन्शन करणार आहे 15 सेंटीमीटर. सो या सेकंड फिलअप मध्ये CD ची व्हॅल्यू किती पुट केली 15 सेंटीमीटर. आता AD इक्वल टू BC इक्वल टू म्हणलंय, हे दोन्ही इक्वल टू का म्हणलंय, कारण त्यांनीच दिले ना इक्वल. हे बघा AD इथं साइन दिले बघा कॉन्ग्रुएंटची, इथं पण साइन आहे बघा सेम ती, म्हणजे ह्या दोन्ही साइड्स इक्वल आहेत. म्हणजे AD आणि BC ची व्हॅल्यू एकच आहे. ती किती असणार सांगा मला, BC किती आहे x - 2 ना, म्हणजे AD इक्वल टू BC इज इक्वल टू x - 2. x ची व्हॅल्यू किती फाइंड केली आपण 7. सो 7 - 2 आणि 7 - 2 किती असणार 5 सेंटीमीटर. 7 - 2 किती असणार 5 सेंटीमीटर. म्हणून आपण इथं 5 सेंटीमीटर सबस्टिट्यूट करणार आहे. सो इथं काय आलं 5 सेंटीमीटर. समजलं. सो या प्रकारे ही ऍक्टिव्हिटी आपण इथं कंप्लीट केली आहे. हे साइडला रफ मध्ये केलेलं मी रफ करून घेतोय, ते लिहायचं नाहीये सोल्युशन मध्ये, तुम्ही जस्ट माहितीसाठी मी दिलेलं आहे इथे एक्स्ट्रा मध्ये. हे जे फॅक्टर्स वगैरे पाडले होते हे साइडला रफ मध्ये करायचे आणि पूर्ण प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला पडला तर सगळंच लिहायचं आहे, पण ऍक्टिव्हिटीला पडला तर हे जे असे फिलअप्स केलेत या प्रकारे फिलअप्स करायचे तुम्ही. ओके, आज आपण ही शेवटची एक्सरसाइज कंप्लीट केलेली आहे क्वाड्रॅटिक इक्वेशनची वर्ड प्रॉब्लेम्स. तुम्ही सगळेचे सगळे घरी सॉल्व्ह करायचे आहेत आणि या रिलेटेडचे सगळे सॉल्व्ड एक्झाम्पल्स आहेत एक्सरसाइज अगोदरचे ते पण ट्राय करायचे आणि असाइनमेंट कंप्लीट करायची आणि मला फीडबॅक द्यायचा आहे असाइनमेंट कंप्लीटेडचा. प्रॅक्टिस करा वारंवार. वर्ड प्रॉब्लेम जराशे डिफिकल्ट असतात समजायला,
प्रॅक्टिस जेवढी जास्त होईल तेवढं तुम्हाला ते इझियर जाणार आहे.